सरांच्या का तुमच्या स्वागतासाठी आपण देऊयात आणि कागदे सरांच्या स्वागतासाठी इथे देऊयात. आपण दुसरं सत्र परिसंवादाच्या माध्यमातून इथे सुरू करतोय. नमस्कार. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या निमित्तानं येथे सर्व आपण जमलेले असलेले गोवा राज्याचे कर्तव्यदक्ष व लोकप्रिय मुख्यमंत्री श्री डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब, त्याचबरोबर श्रीपाद नाईक साहेब, सुभाष फळदेसाई साहेब, आमचे सोलापूरचे जयकुमार गोरेजी, नितेशजी आमदार नितेशजी राणे, त्याचबरोबर संघटनेचे अध्यक्ष राजा माने साहेब, येथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय जो मला दिलेला आहे, ज्या संदर्भामध्ये मी माझं मत व्यक्त करणार आहे, तो विषय आहे कॉन्स्टिट्युशनल पर्स्पेक्टिव्ह ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संविधानिक स्वरूप. ह्या संदर्भामध्ये मी आपल्याला थोडक्यामध्ये आज सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. त्यामध्ये तो अभंग असा आहे, आमाघरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुचे जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. म्हणजे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या मते शब्द हा देव आहे. शब्दांचं महत्व काय असतं ते आपल्याला ह्या अभंगावरून समजून येतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे सर्व पत्रकार बंधू जमलेले आहेत. त्या निमित्तानं पत्रकार म्हणजे काय किंवा कोणाला पत्रकार म्हणता येईल किंवा पत्रकारांमध्ये कुठल्या पद्धतीचे ॲट्रिब्यूट्स किंवा कॅरेक्टरिस्टिक्स असायला पाहिजे असं ह्या संदर्भात जर सांगायचं झालं तर पत्रकार हा शब्द 8 शब्दांपासून तयार झालेला आहे, ज्याला आपण इंग्रजी भाषेमध्ये रिपोर्टर्स असं म्हणतो. REPORTER. नाव आय एम जस्ट ट्राय टू अनफोल्ड द वर्ड रिपोर्टर. त्यामध्ये पहिला आहे तो आहे R. R स्टँड्स फॉर रिलायबिलिटी. रिलायबिलिटीचा अर्थ होतो विश्वासार्हता. Whatever has been published in the newspaper or whatever has been shown on the TV is presumed to be true by the ordinary person. सर्वसामान्य माणसांकडून जे काही पेपरमध्ये येतं किंवा जे काही दाखवलं जातं टीव्हीवर ते खरं मानलं जातं. इट इंडिकेट्स द रिलायन्स, इट इंडिकेट्स द रिलायबिलिटी ऑन द रिपोर्टर्स. त्यानंतर नेक्स्ट इज E स्टँड्स फॉर एनर्जेटिकनेस, उत्साहपूर्ण. थर्ड वर्ड इज पॅशन. पॅशन म्हणजे स्वतःच्या ध्येयाप्रती असलेली समर्पणाची भावना, दॅट इज पॅशन. नेक्स्ट इज O. O स्टँड्स फॉर ऑप्टिमिस्टिकनेस. ऑप्टिमिस्टिकनेस म्हणजे हॅव्हिंग ॲबिलिटी टू सी द पॉझिटिव्ह इन एव्हरी सॉर्ट ऑफ सिच्युएशन. त्याचबरोबर O ऑल्सो स्टँड्स फॉर ओपन माइंडेड. ओपन माइंडेड पर्सनॅलिटी मीन्स ऑलवेज रेडी टू विलिंग अँड ॲक्सेप्ट न्यू आयडियाज. नेक्स्ट इज R. R स्टँड्स फॉर रिफॉर्मेटिव्हनेस. समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याची जी क्षमता असते त्याला म्हणतात रिफॉर्मेटिव्हनेस. नेक्स्ट इज T. T स्टँड्स फॉर टॅलेंट. टॅलेंट म्हणजे बुद्धिमत्ता. E stands for expressiveness. Expressiveness means having effective ability to express in the form of words or in the form of speaking. बोलण्याच्या किंवा लिखाणाच्या माध्यमातून प्रभावीपणे अभिव्यक्त होण्याची जी क्षमता असते त्या क्षमतेला आपण एक्सप्रेसिव्हनेस म्हणता येईल. आणि लास्ट R इज रिमार्केबल. रिमार्केबल म्हणजे स्वतःच्या कार्यकर्तृत्वानं स्वतःच्या कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा निर्माण करण्याची असणारी क्षमता म्हणजे रिमार्केबलनेस. ऑल्सो R स्टँड्स फॉर रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी, अकाउंटेबिलिटी. रिस्पॉन्सिबिलिटी टू पब्लिक ॲट लार्ज, सर्वसामान्य लोकांच्या प्रती असलेली जबाबदारी. लास्ट इज R. ह्या 8 ॲट्रिब्यूट्स किंवा ह्या कॅरेक्टरिस्टिक्स पासून तयार झालेलं जे व्यक्तिमत्व असतं त्या व्यक्तिमत्वाला आपल्याला पत्रकार असं म्हणता येईल. महाराष्ट्रामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या नियतकालिक सुरू करून मराठी पत्रकारितेचा प्रारंभ केला. जर आता पत्रकारांचं समाजाच्या contribution of the reporters in the progressive development of the society. तर आजपर्यंत देशाला हा पत्रकारितेचा उज्ज्वल असे परंपरा लाभलेली आहे. त्या परंपरेमध्ये काही महत्त्वाची व्यक्तिमत्व की ज्यांचं नाव घेणं हे आपल्याला क्रमप्राप्त होतं. त्यामध्ये सर्वात पहिलं नाव घ्यावं असं वाटतं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक तेजस्वी व्यक्तिमत्व, एक निर्भयी पत्रकार व ते एक संपादक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच या निर्भय वृत्तीनं त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात केली. मराठाच्या माध्यमातून त्यांनी लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलं. त्याचबरोबर ह्या सुवर्णमय इतिहासामधलं दुसरं व्यक्तिमत्व जर बघायचं झालं तर विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात, तसेच ते एक उत्कृष्ट कायदेपंडित म्हणून आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यांनी मूकनायक व प्रबुद्ध भारत ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून गोरगरीब दीनदुबळ्या लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं असणारं महत्त्वाचं असं काम आहे त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्याचा विचार यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. असं म्हणलं जातं की व्हॉइस ऑफ पीपल इज व्हॉइस ऑफ डिजिटल मीडिया. व्हॉइस ऑफ पीपल इज व्हॉइस ऑफ डिजिटल मीडिया. सर्वसामान्य लोकांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम हे पत्रकारांच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे समाजाच्या सकारात्मक जडणघडीमध्ये पत्रकारांचं अनन्य असं एक महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. आता जर महत्त्वाच्या टॉपिककडे जर आपल्याला यायचं म्हणलं, कॉन्स्टिट्युशनल पर्स्पेक्टिव्ह ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन, तर राज्यघटनेच्या संदर्भात सांगायचं झालं तर कॉन्स्टिट्यूशन इज द बेसिक अँड फंडामेंटल लॉ ऑफ द कंट्री. द गव्हर्नमेंट मशिनरी हॅज टू फंक्शन इन अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. अभिव्यक्ती ह्या शब्दाचा सर्वात पहिला उगम जर आपल्याला बघायचा झाला तर तो राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये दिलेला आहे. प्रिॲम्बल, ज्याला आपण उद्देशिका म्हणतो, त्याची सुरुवात आहे वी द पीपल ऑफ इंडिया, आम्ही भारताचे नागरिक. आणि त्यानंतर लिबर्टी ऑफ थॉट एक्सप्रेशन, फेथ, बिलीफ अँड वर्शिप. लिबर्टी ऑफ थॉट अँड एक्सप्रेशन हा पहिल्यांदा त्या गोष्टीचा उल्लेख राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये आपल्याला केलेला आढळून येतो. मग अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उगम जर त्यानंतर जर पुढे जर बघायचं झालं तर पार्ट ती फंडामेंटल राईट्स म्हणून दिलेले. त्या फंडामेंटल राईट्समध्ये आर्टिकल 19 दिले आणि आर्टिकल 19 मध्ये आपल्याला फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन काय आहे त्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. आर्टिकल 19 ची सुरुवातच अशी, प्रोटेक्शन ऑफ सर्टन राईट्स रिगार्डिंग फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन. त्यामधला ऑल सिटीजन क्लॉज 1, ऑल सिटीजन शॅल हॅव राईट. फर्स्टली फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन, प्रत्येक व्यक्तीला त्यांचा अभिव्यक्ती करण्याचा अधिकार आहे, आपल्याला आर्टिकल 19(1)(a) मध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन मीन्स हॅव्हिंग फ्रीडम टू एक्सप्रेस युअर ओन आयडियाज अँड ओपिनियन्स. तुमचे मत तुम्हाला व्यक्त करण्याचा जो काही स्वातंत्र्य दिलेला आहे त्या स्वातंत्र्याला आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं म्हणता येईल. त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश होईल, प्रिंट मीडिया येईल, इलेक्ट्रॉनिक मीडिया येईल, त्याचबरोबर जे सोशल नेटवर्किंग साईट्स जे आहेत त्या येतील. त्याचबरोबर इंडिव्हिज्युअल एक्सप्रेशन जे आहेत ते इंडिव्हिज्युअल एक्सप्रेशन सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य ह्यामध्ये येईल. त्यानंतर मग जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेले आहे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं स्वरूप कशा पद्धतीचं असेल किंवा त्याचं नेचर काय आहे त्या ह्याच्यात. जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य इज इव्हन दो इट इज अ फंडामेंटल राईट, इट इज नॉट अन ॲब्सोल्यूट वन. अभिव्यक्ती स्वातंत्र्य ॲब्सोल्यूट नाही. जर समजा ॲब्सोल्यूट असलं तर कुठलाही माणूस कुठल्याही व्यक्तीविरुद्ध कोणतेही विधान केलं असतं आणि त्यानं काय झालं असतं, समाजाच्या विकासावर एक विपरीत परिणाम झाला असता. त्यामुळे त्याच्यावर काही निर्बंध असणं गरजेचं आहे, त्यावर काही बंधनं असणं गरजेचं आहे. म्हणून फंडामेंटल राईट इज नॉट ए फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन इज नॉट अन ॲब्सोल्यूट राईट, रॅदर इट इज ए रिस्ट्रिक्टेड राईट. काही रिस्ट्रिक्शन आपण त्याच्यावर इम्पोज केलेले आहे. आणि त्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर आर्टिकल 19(2) मध्ये आपल्याला त्या संदर्भातली जी काही रिस्ट्रिक्शन्स आहेत ते सगळे रिस्ट्रिक्शन आपल्याला 19(2) मध्ये दिलेले आहेत. त्याची कुठले ते ग्राउंड्स आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आणू शकतो. तर त्यामध्ये सर्वात पहिलं ग्राउंड येते सॉव्हरेनिटी अँड इंटिग्रिटी ऑफ इंडिया, देशाचे सार्वभौमत्व, ऐक्य. आपल्याला माहिती आहे भारत हा एक सार्वभौम राष्ट्र आहे. देशामध्ये विविध प्रकारचे धर्म, जात, पंथ, लोकांच्या राहण्या खाण्याच्या पद्धती ह्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. असं असेल तरी भारत हा अखंड राष्ट्र आहे. विविधतेमध्ये एकता हे आपल्या देशाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या अभिव्यक्ती की जे देशाच्या विरोधात असतील किंवा देशाचे विघटन करू शकतील अशा पद्धतीच्या अभिव्यक्तींना नियंत्रित करण्याचा अधिकार हा शासनाला दिलेला आहे. मग हे कुठल्याही गोष्टीवर अवलंबून आहे. तर ह्याच्या पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा उद्दिष्ट आहे नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम. देशाचे सार्वभौमत्व, देशांचे अखंडत्व, देशाचे ऐक्य, इट इज टू बी केप्ट ॲट द हायेस्ट प्रायोरिटी. देशाचे सार्वभौमत्वाला सर्वात वरचं स्थान दिलेलं आहे. त्यामुळे नेशन फर्स्ट, सर्वात प्रथम, राष्ट्र प्रथम ह्या विचारावर ही गोष्ट अवलंबून आहे. त्यानंतर सेकंड रिझन आहे सिक्युरिटी ऑफ द स्टेट, देशाची सुरक्षितता. सिक्युरिटी ऑफ द स्टेट इज ऑल्सो गिव्हन अ हायेस्ट प्रायोरिटी. त्यानंतर थर्ड रिझन दिलं आहे फ्रेंडली रिलेशन विथ द फॉरेन स्टेट, परकीय राष्ट्रांशी असणारे आपले मैत्रीपूर्ण संबंध. एखाद्या देशाचा विकास हा त्यांच्या परकीय राष्ट्राबरोबर असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधाच्या माध्यमातून आपल्याला देशाचा उत्तम विकास करता येतो. त्यामुळं अशा पद्धतीची अभिव्यक्ती की जी परराष्ट्र संबंधांना अफेक्ट करतील किंवा त्याच्यावर काही विपरीत परिणाम होईल अशा पद्धतीच्या अभिव्यक्ती नियंत्रित करण्याचा अधिकार हा आपल्या सरकारला दिलेला आहे. त्यानंतर फोर्थ रिझन त्यामध्ये येतं पब्लिक ऑर्डर, सामाजिक सुव्यवस्था. टू मेंटेन द पब्लिक ऑर्डर इज द फर्स्ट अँड फॉरमोस्ट ड्युटी ऑफ द गव्हर्नमेंट. फिफ्थ रिझन डिसेन्स अँड मॉरॅलिटी.
डिसेन्स सभ्यता आणि नैतिकता ह्या गोष्टी समाजाच्या विकासासाठी अत्यंत पूरक असे समजले जातात. त्यामुळं पब्लिक ऑर्डर, डिसेन्सी अँड मॉरॅलिटी ह्या ग्राउंडवरून शासनाला अभिव्यक्ती ह्या नियंत्रित करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर 6th रिझन जर दिलेलं असेल, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, न्यायालयाचा अवमान. न्यायालयाचा अवमान म्हणजे काय किंवा त्यामध्ये कोणत्या संकल्पनेचा समावेश होईल, तर न्यायालयाच्या आदेशाचे जाणीवपूर्वक उल्लंघन करणे, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होऊन अशा प्रकारची एखादी कृती करणे किंवा त्या संदर्भातलं एखादं भाष्य करणे, तसेच न्यायालयाची जनमानसात असलेल्या प्रतिमेला तडा जाईल अशा पद्धतीचं कृती किंवा भाष्य करणं ह्या गोष्टींचा समावेश हा कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये येतो. त्यामुळं इट इज ड्युटी ऑफ एव्हरी पर्सन टू मेंटेन द डिग्निटी ऑफ द कोर्ट. न्यायालयाचा मान सन्मान प्रतिष्ठा राखणं ही आपल्या सर्वांचं महत्त्वाचं असं कर्तव्य आहे आणि न्यायालयाची मान सन्मान प्रतिष्ठा ही आपण राखली पाहिजे. 6th राऊंड आहे डिफॅमेशन, अब्रू नुकसानी. प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. रिप्युटेशन मीन्स नेम, फेम अँड पब्लिसिटी ही रिप्युटेशनमध्ये येते. जसं अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याच गरजांबरोबर त्यांना सन्मानानं जगण्याचा किंवा सन्मानानं त्याला वागणूक मिळण्याचा हा महत्त्वाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही कृती किंवा अशा प्रकारचे कुठलंही भाष्य की ज्या व्यक्तीच्या नावलौकिकाला बाधा निर्माण होईल ती गोष्ट ही डिफॅमेशन ह्या सदरामध्ये येते. इंडियन पिनल कोडच्या सेक्शन 499, त्याचबरोबर नवीन BNS आलेलं आहे त्यातल्या 356(1) ह्यामध्ये डिफॅमेशनच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगितलं आहे. जर एखाद्या व्यक्तीची अब्रू नुकसानी केली किंवा एखाद्या व्यक्ती काही चुकीचे ॲलिगेशन्स केले, कुठल्या पद्धतीचे आरोप केले, तर डिफॅमेशन इज ए क्राईम अँड क्रिमिनल प्रोसिडिंग कॅन बी इनिशिएटेड. ऑल्सो सिव्हिल सूट कॅन बी फाईल्ड फॉर द कम्पन्सेशन. त्यामुळं एखाद्या व्यक्तीच्या नावलौकिकाला बाधा होईल अशा पद्धतीची अभिव्यक्तीवर नियंत्रण ठेवण्यात आलेलं आहे. आणि 8वं ग्राउंड इन्साइटमेंट अँड ऑफेन्स, एखाद्या गुन्ह्याला चेतावणी देणे किंवा एखाद्या गुन्ह्याला प्रोत्साहन देईल अशा पद्धतीची जर आपण अभिव्यक्ती करत असेल तर त्या पद्धतीच्या अभिव्यक्ती ह्या नियंत्रित करण्याचा अधिकार हा शासनाला दिलेला आहे. म्हणजे एकंदरीत 19(2) मध्ये भारतीय राज्यघटनेच्या 19(2) मध्ये आपल्याला त्यामध्ये रिस्ट्रिक्शन्स दिलेले आहेत असं स्वरूप आहे. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य इट इज नॉट अन ॲब्सोल्यूट राईट बट इट इज अ रिस्ट्रिक्टेड राईट. रिस्ट्रिक्शन इन विच सेन्स इट इज अ रिझनेबल रिस्ट्रिक्शन. आणि अजून एक सांगावं असं त्यामध्ये वाटतं, एक राईट टू प्रायव्हसी. आर्टिकल 21 मध्ये आपल्याला राईट टू प्रायव्हसी दिलाय. प्रत्येक व्यक्तीला त्याचं सार्वजनिक आयुष्य किंवा वैयक्तिक आयुष्य शांततापूर्ण जगण्याचा अधिकार आहे. इन द नेम ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन यू आर नॉट सपोज टू इंटरफिअर इन टू द राईट टू प्रायव्हसी ऑफ इंडिव्हिज्युअल. एखाद्या व्यक्तीची हस्तक्षेप करता येणार नाही. सांगण्यासारख्या बरीच गोष्टी आहेत ह्या टॉपिकच्या संदर्भात, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळे थोडक्यात सांगण्याचा मी आपल्याला प्रयत्न केलेला आहे. कार्यक्रमाचे अतिशय सुंदर असे नियोजन ही सर्वांनी केलेले आहे. राजा माने साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांनी गेले बरेच दिवस मेहनत घेऊन, वेळ देऊन उत्तम असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आपण इथं मला बोलवलं, मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली, ह्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आणि पत्रकार सक्षमीकरण लिगल अवेअरनेस प्रोग्राम फॉर द रिपोर्टर्स, पत्रकारांसाठी कायदेशीर मार्गदर्शन शिबिर हे पत्रकार सक्षमीकरणाच्या दृष्टीने घेतलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे असं माझं मत आहे. आणि अतिशय कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे त्याबद्दल राजा माने साहेब सर्व सहकार्यांचे मी आभार मानतो. सर्वांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पंढरपूरचे सन्माननीय श्री ॲडव्होकेट संदीप सर, आपण आवर्जून या महाधिवेशनासाठी उपस्थित आहात. आपल्या विषयासंदर्भात आम्हाला या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले यासाठी मी आभार व्यक्त करते. या परिसंवादाचे आपले तिसरे वक्ते आहेत सौमित्र देसाई पुणे, जे खास पुण्यावरून या निमित्तानं उपस्थित आहेत. AI चा डिजिटल मीडियातील प्रभावी वापर या विषयावरती ते इथे व्यक्त होणार आहे. स्किल हाऊस अकॅडमी CEO सौमित्र देसाई पुणे यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्यांची दाद देऊया. त्यांना इथे आमंत्रित करूया आणि त्यांनाही याच पद्धतीने ऐकूया. सन्माननीय व्यासपीठ, खरं तर मी या आजच्या परिसंवादाची ज्यावेळी तयारी करत होतो त्यावेळी माझ्यासाठी सगळ्यात कठीण शब्द होता सन्माननीय व्यासपीठ. तर आज इथे सन्माननीय व्यासपीठावर कोण नसल्यामुळे तुम्ही सर्व बसलेले सर्व सन्माननीय सभासद, डिजिटल मीडिया संपादक आणि पत्रकार संघटनेचे सर्व कार्यकारिणी मंडळ आणि ज्यांनी ज्यांनी मला इथे बोलायची संधी दिली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. तुमच्यापैकी ऑलरेडी काही लोकांनी AI वापरला असेल.
तुमच्यापैकी वापरले का काही लोकांनी? जर कोणी वापरलं असेल तर जरा मला एकदा हात उंचावून सांगा. ओके, आहे म्हणजे प्रमाण. आमचं बातमी तर बरोबर होती, बरोबर टाकली, बरोबर वेळी टाकली, पण ती गेली नाही. त्याचं कारण आहे की आपल्याला त्याचा अल्गोरिदम त्याला हवं असलेली गोष्ट समजत नाही. तुम्ही जे फिंगरप्रिंट वापरता मोबाईलला, तर बरोबर तुम्ही कसंही वाकडं तिकडं जरी बोट लावलं ना तरी पण तुमच्या मोबाईलला बरोबर कळतं ह्याच माणसाचं बोट आहे आणि ते फोन अनलॉक होतो, कारण त्याने AI ने तुमच्या बोटाची पूर्ण मॅपिंग केलेली असते. सो ज्यांना ज्यांना असं वाटतं की AI माझ्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये, तर त्यांच्यासाठी सगळ्यात पहिलं तर मला सांगायचं की AI तुमच्यापर्यंत आले, तुम्ही AI पर्यंत पोहोचलाय. तर जे आत्ता ह्या गोष्टीला स्वीकारतील, त्याच्यासोबत काम करतील, त्याचा वापर करतील, त्यांना याचा फायदा होईल. मग आता प्रश्न उरतो की आपल्याला याचा कसा, म्हणजे मी एक्झॅक्टली याचा फायदा कसा करू? मला समजलं की AI आता आलंय माझ्या आयुष्यात, तर त्याचा वापर कसा करायचा? तर डिजिटल मीडिया हा 3 गोष्टींवर, म्हणजे अल्गोरिदम 3 गोष्टींवर त्याचं मापन करतो. एखाद्या कॉन्टेंटचं असेल, एखाद्या व्हिडिओचं असेल, एखाद्या लेखाचं असेल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ट्रेंड पकडताय का, तुम्ही स्पीडमध्ये बातमी देताय. कारण आज तुमचा जो काही, तुमची जी काही स्पर्धा आहे ती दुसऱ्या पोर्टल सोबत नंतर आहे, पहिलं तर युजर सोबत आहे. कारण युजरला माहिती मिळाली की युजरच पहिले ती बातमी पोस्ट करतो आणि त्याने ती बातमी पोस्ट केली की ती तुमच्यासाठी शिळी होते. कारण तुमचा जो वाचक आहे तो आता एकाच दिवशी तुमच्या, म्हणजे तुम्ही जसं वृत्तपत्र असतात, वृत्तपत्रात एकाच्या घरी एकच पेपर येतो, तो त्यातली बातमी वाचणारच आहे. पण ज्यावेळी तुम्ही फेसबुकवर किंवा कुठल्याही सोशल माध्यमांवर लिंकच्या स्वरूपात जेव्हा बातमी पसरवता, समजा एखाद्या वाचकाने एखादी बातमी वाचली असेल तर तो तुमच्या लिंकवर क्लिक करत नाही. याचा अर्थ स्पीड प्रचंड गरजेची गोष्ट आहे. 10 वाजताची बातमी किती लवकरात लवकर तुम्ही पोहोचवू शकाल हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. मग त्याला लोक बघतात. दुसरी गोष्ट आहे म्हणजे अट्रॅक्शन, की त्याच्यावर क्लिक किती होईल. म्हणजे जे जे लोक युट्यूब किंवा याच्यात काम करतात त्यांनी जर थोडासा टेक्निकली पाहिलं असेल तर त्यांच्या लक्षात एक प्रकार असतो CTR म्हणून, क्लिक थ्रू रेट, की किती लोकांनी तुमचा व्हिडिओ, तुमचा लेख पाहिल्यानंतर त्या थंबनेलवर क्लिक केलं. आणि तो वाढवण्यासाठीच आपला नेहमी धडपड चालू असते. कारण त्यावर जर क्लिक आला नाही तर लोक पोहोचणारच नाही, आणि लोक पोहोचलीच नाही तर वाचणार नाही आणि आपला पुढे जाणार नाही. आणि तिसरी गोष्ट असते ती म्हणजे रिटेन्शन. रिटेन्शन म्हणजे तुमचा जो वाचक आहे, तुमचा जो युजर आहे, तुमचा जो ऑडियन्स आहे, तो तुमच्या बातमीवर, तुमच्या व्हिडिओवर खिळून राहिलाय का, तो तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहतोय का. आता ह्या तिन्ही गोष्टींचा ज्यावेळी सांगड घातली जाते त्यावेळी अल्गोरिदमला समजतं की हो, ह्या कॉन्टेंटला लोक बघतायत आणि आपण पुढे पाठवला पाहिजे. कारण काय, तर ही जी माध्यम आहेत, फेसबुक असेल, गुगल असेल, युट्यूब असेल, यांना फक्त ह्याच गोष्टीशी घेणं देणं आहे की त्यावर टाकलेले, त्यावर आलेला युजर जास्तीत जास्त वेळ आपल्या प्लॅटफॉर्मवर टिकून राहावा. सो तुमच्या लेखांच्या माध्यमातून, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या लिंकच्या माध्यमातून जर तो यावर टिकून राहणार असेल तर तो त्या गोष्टीला पुढे पुढे ढकलतो. म्हणून मग आपण म्हणतो की एखादी गोष्ट व्हायरल केली, कारण ह्या तिन्ही गोष्टी त्यांनी योग्य वेळी साधलेल्या असतात. मग आता इथे AI तुम्हाला कशी मदत करणार आहे? तर AI तुम्हाला, तुम्ही जी गोष्ट लिहिता ती अगदीच तुमच्या भाषेत, तुमच्या पद्धतीत, तुम्हाला हव्या असणाऱ्या पद्धतीत अगदी 30 सेकंदात 300 शब्दांचा लेख लिहून देऊ शकतो. तो फक्त तुमच्या भाषेतच तुमच्याशी बोलू शकत नाही, तर जगातल्या सगळ्या भाषांमध्ये बोलू शकतो. म्हणजे तुम्ही त्यात जर स्पेलिंग मिस्टेक केली तरी तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक सुधारायची गरज नाहीये. त्याला कळतं की ह्या माणसाला काय म्हणायचं होतं. त्याच्यानंतर त्या AI वरून तुम्ही जे थंबनेल्स बनवता, डिझाईन्स बनवता, ते तो बनवून घेऊ शकतो. आणि त्याच्याकडे स्वतःची एक कॅपॅसिटी आहे की तो तुम्ही सांगितलेल्या माहितीच्या पलीकडे तुम्हाला हवी असणारी माहिती शोधून त्यात ऍड करू शकतो.
कारण आपण ज्यावेळी बऱ्याचदा लिहित असतो, बऱ्याचदा घाईत लिहित असतो, त्यावेळी आपल्याला सगळे संदर्भ लक्षात नसतात, सर्व गोष्टी माहीत नसतात. म्हणजे फॅक्ट चेकिंग करायचं असेल, आपल्यापर्यंत आलेली बातमी चेक करायची असेल, यासाठी एआय काम करू शकतो. आणि जर अल्गोरिदम म्हणजे जर हे प्लॅटफॉर्म एआय वापरताय, तर एआय ला काय हवंय ते एआय पेक्षा दुसरं चांगलं कोणाला करणार आहे? सो तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्रात हे प्रचंड महत्वाचं आहे. तर आता दुसरा एक मला अजून एक लोकांकडनं प्रश्न ऐकायला मिळाला की आम्ही एआय वापरलंय पण ते आम्हाला हवं तसं उत्तर देत नाही. सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम जो एआय वापरतात त्यातल्या 95% लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं एआय हवी तशी देत नाही. याचं कारण असं आहे की एआय जरी बुद्धिमान जगातली सगळ्यात गोष्ट असली, जरी त्यांनी करोडो पुस्तकं वाचलेली असली, जरी त्याला करोडो माहितीचा संग्रह त्याच्याजवळ असला, तरी तो सांगकाम आहे. म्हणजे तुम्ही त्याला जेवढं काम सांगाल तेवढंच तो करेल. तो स्वतःहून स्वतःचं डोकं बाहेर लावत नाही. याचा अर्थ काय की तुम्ही तुमच्याकडे एखाद्या नवीन शिकाऊ आलेल्या व्यक्तीला जर एखादं काम शिकवायचं असेल, करून घ्यायचं असेल, तर तुम्ही त्याला जसं सगळं सांगाल की इथे जा, हे कर, ह्याच्याशी बोल, त्याच्याशी बोल, असं कर आणि मग सांग. अगदी तसं त्याला तुम्ही ज्यावेळी सांगाल त्यावेळी तो तुम्हाला योग्य माहिती देतो. म्हणजेच एआयला पत्रकार काय आहे हे माहिती आहे. मग तुम्ही त्याला सांगताना जर असं सांगितलं, म्हणजे साधारणपणे आता आपण समजू की मला इथे आता स्क्रीन नाहीये, पण मी तुम्हाला एक अंदाज देतो, तुम्ही स्वतः घरी जाऊन हे ट्राय करून बघू शकता. तुम्ही जर ChatGPT नावाचं एक टूल आहे, एआयचं टूल आहे, ज्याच्यावर तुम्ही मराठीत बोलू शकता, तुमच्या हव्या त्या भाषेत बोलू शकता, कोकणीतही बोलू शकता आणि मालवणीतही बोलू शकता. तर तुम्ही समजा त्याच्यावर असं टाकलं की आज डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचं 3रं अधिवेशन झालं, मला याच्यावर माहिती दे. तर तो त्यावर देणारी माहिती कदाचित तुम्हाला समाधानकारक नसेल. पण तुम्हाला जर याची बातमी करायची आणि जर तुम्ही त्याला सांगितलं की आज डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचं 3रं अधिवेशन गोवा येथे झालं, तू एक पत्रकार म्हणून काम कर आणि मला सांग की 300 शब्दांची बातमी माझी कशी होईल आणि मला ती लिहून दे. तुम्ही ज्यावेळी त्याला सांगता ना 300 शब्दात लिहून दे, पत्रकार म्हणून लिहून दे, बातमी म्हणून लिहून दे, त्यावेळी तो त्या पद्धतीने काम करतो. जसं आपला माणूस समजा रस्त्यावरून चालता म्हणजे बाहेर असं झालं की मी समजा रस्त्यावरून चालताना एखाद्या कोणाला विचारलं, समजा पत्रकारांना विचारलं, पण मी फक्त असंच विचारलं की तुम्ही एआय वापरता का, तर तो मला व्यक्ती माहिती नीट देणार नाही. पण जर मी त्याला सांगितलं की मी एआय संदर्भात कोर्सेस घेतो, शिकवतो, तू मला सांगशील का की तुम्ही एआय का वापरता, कसं वापरता, तर त्यावेळी तो मला योग्य माहिती देईल. हीच गोष्ट एआयची आहे की त्याला माहित नाही की तुम्ही कुठल्या कॉन्टेक्स्टमधून, कुठल्या विचारातून, कुठल्या लेन्समधून त्याला विचारताय. म्हणजे हे अगदी कुठेही लागू पडतं. तुम्ही इमेज बनवत असाल तर तुम्ही त्याला सांगा तू एक डिझायनर आहेस, तू एक एक्सपर्ट डिझायनर आहेस, आता तू मला डिझाईन बनवून दे, तू मला बातमीसाठी बनवते. त्याला माहिती आहे ना बातमीसाठी कशी बनवतात. कारण एआयने फक्त माहिती नाही घेतली तर त्यांनी लोकांच्या मानसिकतेचा सुद्धा अभ्यास केलाय. त्याला माहिती आहे की लोक कशावर क्लिक करतात, कुठल्या प्रकारचं वाक्य असेल तर त्याच्यावर लोकांचं उत्सुकता ताणली जाते किंवा त्यांना या माहितीतला गॅप काय, त्यांना काय वाचायचंय. सो इथून पुढे ज्यावेळी पण तुम्ही एआयचा वापर कराल आणि तुम्हाला प्रश्न पडेल ChatGPTचा वापर करताना किंवा कुठलंही जेमिनी जे कुठलं वापरत असाल, समजा नसेल वापरत तर मी तुम्हाला टूल्सची पण नावं सांगतो, तुम्ही ती नोट डाऊन करून घेऊ शकता जी तुमच्यासाठी तुमचा स्पीड वाढवणार आहेत. एक म्हणजे ChatGPT नावाचं टूल आहे. हे ChatGPT काय करतं तर ते तुम्हाला सल्ला देऊ शकतं, रिसर्च करू शकतं, माहिती काढू शकतं, तुम्हाला लिहून देऊ शकतं. म्हणजे तुम्ही त्याला सांगितलेली कुठलीही गोष्ट जगातली तो तुम्हाला शोधून देऊ शकतो आणि ते तुमच्या भाषेत लिहून देऊ शकतो. तुम्ही त्याला बातमी लिहून घ्या, तुम्ही त्याच्याकडनं माहिती काढून घ्या, तुम्ही ती लिहिलेली बातमी असेल. काहींचं असंही होतं की आम्हाला आमचीच लिहिलेली बातमी आवडते, आम्हाला ती कृत्रिम भाषेत लिहिलेली बातमी आवडत नाही. बऱ्याच लोकांचा हाही प्रॉब्लेम होतो की एआय फार कॉम्प्युटरच्या पद्धतीने लिहितं, मशीनच्या पद्धतीने लिहितं. मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही त्याला तुमचे 5 लेख द्या. तुम्ही सुरुवातीलाच तुमचे जुने 5 लेख द्या आणि त्याला सांग की ही माझी भाषा आहे, ही भाषा समजून घे, मी कसा लिहितो, माझ्या बोलण्यातले कुठले शब्द जे परत परत रिपीट होतात, कुठले शब्द जे मी वारंवार वापरतो, माझे ग्रामर कसं असतं, माझी वाक्यरचना कशी असते, मी हेडिंग कशा देतो, मी सेक्शन्स कसे करतो. तुम्ही समजा व्हिडिओ बनवत असाल तर युट्यूबची स्क्रिप्ट द्या त्याला 5 की माझी बोलण्याची पद्धत कुठली आहे, मला या पद्धतीत बातमी आवडते, या पद्धतीत माहिती आवडते, या पद्धतीत व्हिडिओ बनवतो. तर तुम्ही आश्चर्य कराल की त्याच्यानंतर तो तुम्हाला तुम्हीच लिहिल्यासारखी एक बातमी, माहिती, व्हिडिओ देईल आणि तुम्हाला वाटेल की तुम्हीच लिहिले. तुम्हाला पण माहीत नसलेल्या तुमच्या लिखाणातल्या चुका किंवा अधिक चांगल्या गोष्टी तो तुम्हाला अधिक हायलाईट करून सांगू शकतो की हा ही व्यक्ती तद्वत शब्द जास्त वापरते किंवा ही व्यक्ती हेडलाईन देताना काव्यात्मक हेडलाईन करतात. काही लोकांना सवय असते, प्रत्येकाची शब्दसंपदा वेगळी असते, लिखाण रचना वेगळी असते. सो तुम्ही त्या पद्धतीने वापर केला तर तुम्हाला ते कृत्रिम नाही वाटणार. हे तुम्हाला का वापरायचं आहे, कारण तुम्ही आहात पत्रकार. ओके, तुम्ही आहात पत्रकार तर तुम्ही जमिनीवर जाऊन काम करणं जास्त चांगलं जाणता.
टूल वापरणं किंवा ते टायपिंग जे टंकलिखनाचं काम आहे, डिझाईन बनवायचं काम आहे, ते AI ला करू द्या. मला अशी आशा आहे की तुम्ही इथून पुढे मी जे सांगितलं त्या पद्धतीने जर वापरून बघाल तर तुमच्या कार्यपद्धतीत, तुमच्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये फरक पडेल, उत्पादन क्षमतेत फरक पडेल. आणि ह्या व्यतिरिक्त जर कोणाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आयोजकांकडनं माझा नंबर घेऊ शकता किंवा मलाही हा कार्यक्रम संबंध भेटू शकता. आम्ही पत्रकारांसाठी स्पेशली AI टूल्स कसे वापरायचे याचं 2 दिवसाचं ट्रेनिंग देतो, ज्याच्यात यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या अल्गोरिदम्सचं याचं ट्रेनिंग देतो. 8104 990 991. मी परत एकदा रिपीट करतो, 8104 990 991. तुम्ही मला संपर्क करू शकता. मी तुम्हाला याबद्दल सर्व प्रकारचं ट्रेनिंग देऊ शकतो, आपण मार्गदर्शन करू शकतो. मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल सर्वांचं आणि डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सर्व सभासदांचं आणि अध्यक्षांचं आणि कार्यकारिणीचं धन्यवाद. सौमित्र देसाई, स्किल हाऊस अकॅडमी माझी संस्था आहे पुण्यात. आम्ही AI मराठीतून शिकवतो. तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद. सध्या AIचं युग आहे आणि आपण डिजिटल मीडियामध्ये आपलं योगदान देतोय. AIतल्या सगळी अगदी व्यवस्थित ही माहिती आपल्याला आपल्या या परिसंवादातून सन्माननीय सौमित्र देसाई सरांनी इथे सांगितलं, यासाठी त्यांचे आभार. मी पुन्हा एकदा उपस्थित असलेले आपण सर्वांचं इथे स्वागत करते आणि एक सगळ्यात महत्त्वपूर्ण विनंती, समोरच्या पहिल्या रांगेमध्ये पुरस्कार प्राप्त मान्यवर बसणार आहेत आणि ज्यांना पुरस्कार आहेत त्यांच्यासाठी त्या खुर्च्यांवरती नावं घातलेली आहेत. कृपया आपण आपल्याच खुर्चीवर बसलेले आहात का हे थोडंसं प्लीज आपण चेक करा. आपलं नाव बघून आपण आपल्या खुर्च्यांवरती बसा आणि सहकार्य करा अशी पुन्हा एकदा मी विनंती करते. पुरस्कार प्राप्त मान्यवर, समोरची पहिली एक रांग आपल्यासाठी आहे आणि आपण आपलं नाव बघूनच बसावं अशी पुन्हा एकदा विनंती. यानंतर या परिसंवादामध्ये आपण या प्रसंगी इथे ऐकणार आहोत समाज माध्यमांचा न्यायालयीन प्रक्रियेतील अडथळा या विषयावरती इथं आपलं मत व्यक्त करण्यासाठी येतात ॲडव्होकेट नकुल पारसेकर सावंतवाडी. आपण त्यांच्यासाठी ही टाळ्यांची दाद देऊयात. मी त्यांनाही आमंत्रित करते. सन्मान्य ॲडव्होकेट नकुलजी पारसेकर सावंतवाडी. नमस्कार. या डिजिटल मीडिया असोसिएशनच्या त्रैवार्षिक अधिवेशनासाठी संपूर्ण महाराष्ट्र, गोवा या ठिकाणून आलेले सर्व डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी, संपादक, पत्रकार, या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष राजा माने सर आणि मित्र, आपण या ठिकाणी 2 व्याख्यात्यांचं संबोधन ऐकलं. खरं तर ही आयत्या वेळी केलेली ॲडजस्टमेंट आहे. आपण बोलत असताना समजा सन्माननीय मुख्यमंत्री आले तर तो विषय तिथं थांबवावा लागेल याची जाणीव असल्याने अगदी त्रोटक स्वरूपात हा जो विषय आहे तो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे. तसं पाहायला गेलं तर हा एक अतिशय गंभीर विषय आहे. कारण गेल्या 15-20 वर्षाचा जर तुम्ही देशातील अनेक प्रकरणं पाहिली, जी हाय प्रोफाईल प्रकरणं आहेत, संवेदनशील प्रकरणं आहेत, या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या न्यायपालिकेच्या क्षेत्रामध्ये सुनावण्या झाल्या, मग ते सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, जिल्हा स्तरावरचं कोर्ट असेल, तर त्या ठिकाणी समाज माध्यमांची भूमिका ही कशी राहिलेली आहे याचा आपण आढावा घेणं गरजेचं आहे. आणि हा आढावा घेत असताना जे आपण आपल्या कानावर सतत एक शब्द येतो आणि तो शब्द असा आहे की मीडिया ट्रायल, समांतर न्यायालयीन प्रक्रिया. होय, समांतर न्यायालयीन प्रक्रिया ही आपल्या न्यायदानाच्या किंवा न्यायपालिकेच्या ह्याच्यातला फार मोठा अडथळा आहे. हे वेळोवेळी जे निकाल झालेत आणि ज्या सुनावण्या झाल्यात त्यानुसार ते सिद्ध झालेले आहे. एखादं जर खळबळजनक किंवा हाय प्रोफाईल प्रकरण असेल तर त्या प्रकरणाची सखोल चौकशी त्या पातळीवर सुरू असते. त्या ठिकाणी CBI असतं, त्या ठिकाणी ED असते, पोलीस यंत्रणा असते. म्हणजे भारत देशाच्या किंवा त्या राज्यातील ज्या तपास यंत्रणा आहेत त्या तपास यंत्रणा आपल्या पद्धतीनुसार जे काही कायद्याच्या चौकटीत आहेत त्यानुसार त्या तपास करत असतात आणि त्या अनुषंगाने अनेक पुरावे गोळा केले जातात.
मात्र अशा वेळी समाज माध्यम जी असतात त्यावेळी प्रत्येकाला एक घाई असते. म्हणजे एक ब्रेकिंग न्यूज म्हणजे माझ्या चॅनेलच्या दुसऱ्या चॅनेलच्या अगोदर आपण आपली बातमी दिली पाहिजे ही घाई असते. आणि त्या ब्रेकिंग न्यूजच्या खाली घाई गडबडीत ज्या गोष्टी प्रत्यक्षात नसतात, वास्तवात नसतात, त्या हाय प्रोफाईल प्रकरणाशी त्याही गोष्टी सांगितल्या जातात आणि त्या सांगितल्यानंतर न्यायालयीन प्रक्रियेत 100% हा अडथळा येतो. आणि ही एक प्रकारची मीडिया ट्रायलच चाललेली असते. म्हणजे न्यायालयाचा निकाल यायला खूप उशीर असतो, न्यायालयाचा निकाल काय येईल हे मला माहीत नसतं, पण समाज माध्यमातून तो निकाल दिला जातो आणि त्याचा एक वेगळा प्रभाव हा पडत असतो. समाज माध्यमांच्या अशा बातम्यामुळे न्यायाधीशावर आणि न्यायपालिकेवर एक मानसिक दडपण असतं, लक्षात घ्या. आणि याचं उत्तम उदाहरण बघायचं गेलं की गेल्या 3 दिवसापूर्वी पुण्यामध्ये अतिशय निंदनीय आणि जी घाणेरडी घटना घडली त्याचा तुम्हाला विचार करावा लागेल की ती घटना घडली आणि अवघ्या 15 मिनिटांमध्ये तो मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात एवढा व्हायरल झाला आणि साधारण 1.5 तासामध्ये 10,000चा मॉब त्या ठिकाणी जमा झाला. हा प्रभाव होता समाज माध्यमांचा. हा प्रभाव एका दृष्टीने विचार केला तर योग्य आहे का, तर हो योग्य आहे. कारण ती त्या सगळ्या समाजाची ती जी अतिशय निंदनीय घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने ती त्याने व्यक्त केलेली त्यांची भावना होती, उद्रेक होता. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, जवळजवळ नाही म्हटलं तरी हजारो गाड्या वाहनं त्या कालच्या घटनेत समाज माध्यमातून ही बातमी पसरल्या तो सगळा हायवे सुद्धा ब्लॉक झालेला होता. मग अशा वेळी काय होतं, अशा प्रकारच्या ज्यावेळी मीडिया ट्रायल होत्यात, समाज माध्यम या पद्धतीने ज्या विचार करतात त्यावेळी न्यायाच्या गुणवत्तेपेक्षा जनभावनेचा विचार केला जातो. आणि जनभावनेचा विचार करत असताना कदाचित न्यायालयावर दडपण असल्यामुळे, मानसिक दडपण असल्यामुळे, त्या तशा प्रकारच्या परिस्थितीचं दडपण असल्यामुळे तो निकाल वेगळ्या पद्धतीने लागू शकतो. अनेक संवेदनशील प्रकरणं अशी आहेत की ज्या प्रकरणामध्ये जी पीडिता असते त्या पीडितेची सिक्रेसी, गोपनीयता ही आपण पाळली पाहिजे, हा कायदाही सांगतो. ती जर गोपनीयता आपण पाळली नाही तर जी पीडिता असते त्या पीडितेला मानसिक त्रास होतो. त्यांच्या आले सर आपण बोलू शकता. सॉरी तुम्हाला मी त्रास दिला. एक विनंती बरं का इथल्या हॉलवाल्या व्यवस्थापन समितींना, थोडासा साऊंड कमी करा आणि एसीचा सुद्धा कुलिंग थोडंसं कमी करा. विनंती. माझ्यासोबत सगळेच गारठून गेलेले आहेत. विनंती थोडंसं कुलिंग कमी करा प्लीज. सॉरी. धन्यवाद. आणि मग त्या ठिकाणी ती गोपनीयता आपण न पाळल्यामुळे ते अतिशय महत्वाचं आहे. कायद्यामध्ये सुद्धा ते कायदेशीर बंधन आहे त्याला की गोपनीयता पाळली पाहिजे. आमच्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेली तुम्हाला घटना सांगतो की अशी गोपनीयता न पाळल्यामुळे एका यूट्यूबने एक बातमी दिली की ज्या बातमीमध्ये तथ्य नव्हतं, वास्तव नव्हतं आणि त्या मुलीने शेवटी आत्महत्या केली. लक्षात घ्या. त्यामुळे हे गंभीर प्रकरण आहे. त्यामुळे गोपनीयता पाळणे हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे. मित्रांनो, पत्रकार म्हणून एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने पाळली पाहिजे. जे काही संकेत आहेत, जो काही कोड ऑफ कंडक्ट आहेत, हा कोड ऑफ कंडक्ट आपण प्रकर्षाने पाळला पाहिजे. चुकीची माहिती जर असेल तर त्या चुकीच्या माहितीचं कन्फर्मेशन घेतलं पाहिजे. जर आपल्याला मिसइन्फॉर्मेशन मिळाली, चुकीची माहिती मिळाली तर त्याच्यातूनही आपल्या पत्रकारितेवरही प्रॉब्लेम निर्माण होतात. आणि यापूर्वी समजा एखाद्या पत्रकाराने अतिशय चांगलं काम केलेलं असेल, त्याची एक समाजामध्ये एक चांगली प्रतिमा असेल, हा या वृत्तपत्राचा, हा प्रिंट मीडियाचा असेल, युट्यूबचा असेल, कुठचाही असेल, हा पत्रकार म्हणजे या पत्रकाराची बातमी 100% खरीच असणार. ही जी तुमची प्रतिमा आहे, ही प्रतिमा तुम्ही तुमच्या कष्टातून, अभ्यासातून, प्रामाणिकपणे काम केल्यामुळे अधोरेखित केलेली असते. पण जर एखादी बातमी चुकीची गेली आणि ती वेगळ्या पद्धतीनं समाजासमोर गेली. धन्यवाद. विषय खूप होते, विषय अतिशय इंटरेस्टिंग होता. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचं आगमन होत आहे, त्यामुळे मी माझा विषय थांबवतो. आयोजकांनी मला संधी दिली याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपण जे दुसरं सत्र घेणार होतो या महाधिवेशनामध्ये ते म्हणजे परिसंवाद, आणि या परिसंवादाला आपण पहिल्या सत्रामध्ये ऐकलं आणि यानंतर या महाधिवेशनाचं उद्घाटन इथे करतोय. आणि या निमित्तानं ज्यांना बघण्यासाठी, ज्यांना ऐकण्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहे, असे गोवा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. काही वेळापूर्वीच या कार्यक्रमाचे सन्माननीय सगळ्याच निमंत्रित मान्यवरांचं आगमन झालंय. इथं एसी थोडंसं कुलिंग जास्त असल्यामुळे बरेचसे मान्यवर बाहेर सुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे बाहेर असलेल्यांना थोडंसं आपण आतमध्ये येण्यासाठी विनंती करा आणि त्यांना आतमध्ये लवकरात लवकर येऊन बसण्याची विनंती करा. या निमित्तानं या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक असलेले गोवा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. याचबरोबर या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून या महाधिवेशनाला इथे संबोधित करण्यासाठी, तुमच्या सर्वांसोबत संवाद साधण्यासाठी इथे येत आहेत या भारत देशाचे केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री नामदार श्रीपाद नाईक साहेब यांच्यासोबत गोवाचे समाज कल्याण मंत्री सन्माननीय नामदार सुभाषजी फळदेसाई साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे. आणि या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये यंदाचं हे तिसरं राष्ट्रीय महाधिवेशन 2026 पणजी गोवा इथे आयोजित केलेलं आहे आणि याची सुरुवात आपण करतोय. मी पुन्हा एकदा उपस्थितांचं स्वागत करते. काय करायचं का हो, आवाज चांगला नाहीये? चांगला ना आवाज माझा? ठीक आहे. काय होतं माहिती का, आता तुम्ही थोडीशी संख्या कमी आहे, बाहेर बरेच जण थांबलेले आहेत. मुख्यमंत्री साहेब आतमध्ये आले ना, हॉल भरला की आवाज हाच कमी वाटेल. त्यावेळेस नाही बाहेर नाही जात, पण बाहेरचे सगळे लोक आतमध्ये आले ना. बरं ठीक आहे, थोडंसं साऊंड सिस्टीम आवाज कमी करा प्लीज. हॅलो, हां आवाज मोठा आहे थोडा माझा, पण मुख्यमंत्री साहेबांचा समजा जर का कमी असेल ना आवाज, तर आवाज नाही येणार सर. मग मी थोडंसं हळू बोलू का? आवाज कमी करू? हां मीच कमी करते आवाज. थँक्यू सर, थँक्यू. असं म्हटलं की जरा बरं वाटतं, जर डायरेक्ट कमी करा, आवाज चांगला नाही म्हटल्यावर वाईट वाटतो. चालेल. कसं आहे की माझा आवाज मोठाच आहे ऍक्च्युली, त्यामुळे थोडासा तुम्हाला त्रास व्हायची शक्यता आहे. पण समजा कोणी मंत्री महोदयांचा आवाज जर लहान असेल तर परत त्या साऊंड सिस्टीम वाल्या दादांना सारखं कमी जास्त करावं लागेल. काही हरकत नाहीये. बाहेरच्या बाजूला सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत. एक सगळ्यात महत्वाची विनंती, इथे सुद्धा बरेच मान्यवर मुख्यमंत्री साहेबांना काही ना काही देण्यासाठी थांबलेले आहेत. कोणी पुस्तक देत आहे, कोणी भेटवस्तू देत आहे, पण इथं कुठलीही भेटवस्तू वगैरे स्वीकारली जाणार नाहीये, याची नोंद घ्या बरं का. मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झाल्यावर त्यांच्यासोबत बराचसा बंदोबस्त आहे आणि त्यांच्या प्रोटोकॉलनुसार आपल्याला जावं लागणार आहे, याची नोंद आपण सगळ्यांनी घ्यायची. कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उपस्थित असलेले आपण सर्वांचं इथं स्वागत करते. जे दुसरं आपण सत्र घेणार होतो परिसंवाद, ते परिसंवादाचं सत्र इथं आता झालेलं आहे. यानंतर आपण थेट प्रकट मुलाखत ऐकणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आपले उद्योग आणि मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत साहेब यांची ही प्रकट मुलाखत स्वतः डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, या महाराष्ट्र राज्यातील एक तज्ज्ञ असे माध्यम तज्ज्ञ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, संबोधलं जातं, असे सन्माननीय राजा माने साहेब हे स्वतः ही मुलाखत घेत आहेत. मागच्या वर्षीची आपल्याला मुलाखत आठवत असेल किंवा पहिल्या वर्षी सुद्धा आपण ही अशीच मुलाखत घेतलेली होती मान्यवरांची. ही मुलाखत खरं तर एक ऐतिहासिक ठरलेली होती. संपूर्ण डिजिटल मीडियाच नाही तर प्रत्येक ठिकाणी दुसऱ्या दिवशीचे प्रत्येक वृत्तपत्र किंवा बातमी न्यूज चॅनलवरती आपल्या डिजिटल मीडियामध्ये आयोजित केलेल्या या मुलाखतीच्या रकाने सगळे भरून आलेले होते. एक ऐतिहासिक असा हा क्षण आपण सगळ्यांनीच अनुभवला. आणि आजही आपण सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब ज्या गोष्टी आतापर्यंत महाराष्ट्र राज्यापर्यंत इथं आलेल्या नव्हत्या, या सगळ्या गोष्टी सन्माननीय राजा माने साहेब यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण इथे अनुभवणार आहोत, बघणार आहोत. आणि या कार्यक्रमाला अवघ्या काही क्षणात इथे आपण सुरुवात करतोय. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झाल्यावर आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाबरोबरच ज्यांना आपण राष्ट्रीय गौरव पुरस्कार 2026 या पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत, अशा सगळ्याच पुरस्कार प्राप्त मान्यवरांचं आगमन इथं झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री आणि मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या पुरस्कार प्राप्त मान्यवरांना आपण काही वेळात इथे सन्मानित करणार आहोत या पुरस्काराच्या माध्यमातून. या पुरस्कारासाठी येत असलेल्या मान्यवरांना मी विनंती करते, आपण मंचावरती कृपया एका या बाजूने मंचावरती यावं किंवा या बाजूने तरी यावं आणि एका बाजूने उतरावं. दोन्ही बाजूने थेट मंचावरती यायचा प्रयत्न करू नका, म्हणजे ते दिसायला आणि आपल्याला यायला सुद्धा अडथळा व्हायची शक्यता आहे. शक्यतो या बाजूने मंचावरती या आणि जात असताना आपण जिथे दीपप्रज्वलन ठेवलेलं आहे तिथून खाली उतरण्याचा प्रयत्न करा. कार्यक्रमासाठी काही वेळापूर्वीच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून ज्यांना आपण इथं निमंत्रित केलेलं आहे, असे
आयुष्मान भारत योजना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे सर यांचं आगमन काही वेळापूर्वी झालेलं होतं. मी त्यांचंही इथं स्वागत करते. याचबरोबर काही वेळापूर्वी आपल्या या महाअधिवेशनाचे स्वागताध्यक्ष ही संपूर्ण जबाबदारी आपल्या देशभरातून येणाऱ्या प्रत्येक संपादक पत्रकारांच्या स्वागतासाठी एक चांगला असा कार्यक्रम, एक चांगलं ऐतिहासिक महाअधिवेशन या ठिकाणी घडावं यासाठी स्वतःहून ही जबाबदारी ज्यांनी घेतलेली आहे असे गोवा राज्याचे समाज कल्याण मंत्री नामदार सुभाषजी फळदेसाई साहेब यांचंही आगमन बऱ्याच वेळापासून झालेलं आहे आणि सन्माननीय फक्त मुख्यमंत्री महोदयांचं आगमन इथं होत आहे म्हणून आपण या कार्यक्रमासाठी थांबलेलो होतो. बाहेरच्या बाजूला सुद्धा बरेचसे सन्माननीय आपल्या या डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या सगळ्या सन्माननीय निमंत्रित मान्यवरांची उपस्थिती तिथे लाभलेली आहे. एक ऐतिहासिक असा हा क्षण आणि ऐतिहासिक असा हा सोहळा देशभरातून आलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या प्रत्येक सदस्यांच्या उपस्थितीनं आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. प्रत्येक वर्षी आपल्या या कार्याची व्याप्ती इथे वाढत जाताना आपण बघत आहोत. आज पहिल्यांदाच पणजी गोवामध्ये हे महाअधिवेशन होते. पहिलं अधिवेशन आपण महाबळेश्वरमध्ये या ठिकाणी बघितलं. दुसरं अधिवेशन कोल्हापूरच्या कन्हेरी मठामध्ये आपण या ठिकाणी अनुभवलं आणि याचबरोबर हे तिसरं महाअधिवेशन राष्ट्रीय स्तरावरचं आज पणजी गोवामध्ये इथं साकारलं जातंय. निसर्गरम्य अशा या गोव्यामध्ये आपण हे अधिवेशन या ठिकाणी साकारलेलं असताना गोव्याच्या मातीला पत्रकारितेचा खरं तर एक खूप जुना, एक ऐतिहासिक आणि एक लढाऊ असा इतिहास आहे. खरं तर 1821 मध्ये सुरू झालेला गॅझेटा डी गोवा किंवा पोर्तुगीज राजवटीमध्ये लोकशाहीचा आवाज बुलंद करणारे लुईस डी मिझेनीज ब्रांघाझा हे विचार या मातीमध्ये खरे तर रुजले गेले. गोमंतकीय पत्रकारितेने नेहमीच अन्यायाविरुद्ध आणि स्वातंत्र्यासाठी लेखणी चालवली आणि आज हीच परंपरा डिजिटल युगामध्ये नव्या अशा जोमानं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं या महाअधिवेशनाप्रसंगी इथं करत आहोत. वेगवान होण्याच्या या प्रयत्नामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला साजेला असा फेटा त्यांना बांधतोय आपण आणि फेटा बांधून त्यांचं स्वागत करतोय. मी सर्वांना विनंती करते, फक्त एकच विनंती, कार्यक्रम उद्घाटनाचा सुरू झाल्यावर आपली जागा सोडू नका. आहात त्या जागेवरती शेवटपर्यंत आपण बसावं. मोबाईल फोन आपण आपले सुरुवातीपासूनच सायलेंट मोडवरती ठेवावे. खरं तर तुम्हाला येणारे फोन कॉल अतिशय महत्त्वाचे आहेत याची जाणीव आहे, परंतु हा कार्यक्रम सुद्धा आपल्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळं आपण सर्वांनी कृपया थोडासा आपल्या येणाऱ्या फोनचा या कार्यक्रमाला कुठे व्यत्यय होणार नाही, अडथळा होणार नाही याची दक्षता आधीच घ्यायची आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झाल्यावर आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन इथे करतोय आणि या उद्घाटनानंतर दिवसभरामध्ये एक भरगतचा असा हा कार्यक्रम, विचारांची ही मांडियाळी या निमित्तानं आपण इथे अनुभवणार आहोत. डिजिटल पत्रकारिता सन्मानानं समाजानं आपल्याकडे पाहावं यासाठीची ही तळमळ घेऊन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आपल्या सर्वांचं जे कुशल नेतृत्व करतात, आपल्या या संपूर्ण टीमचे खरं तर एक कर्णधार सन्माननीय राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे राष्ट्रीय तिसरं अधिवेशन आपण या ठिकाणी बघतोय आणि या निमित्तानं गोवा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबतच गोवा राज्य आणि महाराष्ट्र राज्य या दोन्ही राज्यातून अनेक दिग्गज आणि सन्माननीय निमंत्रित मान्यवर या सोहळ्याच्या निमित्तानं इथे उपस्थित राहत आहेत. या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि या ठिकाणी आताच आपण बघत आहोत, मी सर्वांना विनंती करते आपण उभं राहूनच सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने करूयात. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी इथे स्वागत करते. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तिसऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी आवर्जून उपस्थित असलेले गोवा राज्याचे सन्माननीय लोकप्रिय असे कर्तृत्ववान मुख्यमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत इथे करूयात. संपूर्ण देशभरातून आज डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे सन्माननीय सगळेच आमचे पदाधिकारी आवर्जून या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं मी उपस्थित असलेले सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय श्रीपादजी नाईक साहेब, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री भारत सरकार, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष समाज कल्याण मंत्री गोवा सन्माननीय नामदार सुभाषजी फळदेसाई साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे. मी त्यांचंही इथं स्वागत करते.
आमचे आयुष्मान भारत योजना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय ओमप्रकाशजी शेटे सर यांचेही आगमन इथं झालेलं आहे. मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करते आणि देशभरातून उपस्थित असलेल्या या संघटनेला जोडल्या गेलेल्या सगळ्याच आमच्या संपादक पत्रकार बंधू भगिनींचंही मी इथं स्वागत करते. शब्दांनी पेटते क्रांती, विचारांनी घडतो काळ. शब्दांनी पेटते क्रांती, विचारांनी घडतो काळ. स्वतःच्या वाटेवर चालणं हीच पत्रकारितेची खरी जाण. माध्यम बदललं, कागदावरून स्क्रीनवर आलं, पण ध्येय काही बदललं नाही. वेग वाढला तरी सत्याची किंमत कधीच कमी झाली नाही. कारण पत्रकारिता हा केवळ व्यवसाय नाहीये, तर ती समाजाच्या विश्वासाची आणि जागरूकतेची मजबूत पायाभरणी आहे. इथं उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचं मी पुन्हा एकदा इथं स्वागत करत असताना लोकशाहीच्या 4 स्तंभांपैकी एक महत्वाचा स्तंभ म्हणजे पत्रकारिता. पण आज आपण ज्या टप्प्यावरती उभे आहोत तिथे पत्रकारिता फक्त 4थ्या स्तंभावरती उभी राहिलेली नाहीये, तर ती समाजाच्या प्रत्येक श्वासाशी जोडलेली, प्रत्येक क्षणाशी धावणारी एक जिवंत अशी शक्ती बनलेली आहे. आजचा हा काळ डिजिटल युगाचा आहे, जिथं माहिती फक्त पोहोचत नाही तर प्रत्येक सेकंदामध्ये समाज मन घडवतीये, मत तयार करत आहे. कधी कधी परिवर्तनाची ठिणगीही याच अशा पत्रकारितेच्या माध्यमातून पेटवली आहे. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या प्रवासाला हा 3रा महत्वाचा टप्पा. पहिलं अधिवेशन महाबळेश्वरच्या भिलार ज्ञानग्रामात विचारांना दिशा देणारं, 2रं अधिवेशन कोल्हापूरच्या कणेरी मठामध्ये परंपरा संस्कृतीची सांगड घालणारं आणि आज या 3ऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी आपण एकत्र आलो आहोत पणजी गोवा या सागर किनारी, जिथं अथांग समुद्रासारखं विचारांचं क्षितिज विस्तारतं आणि गोव्याची संस्कृती, स्वातंत्र्य, खुलेपणा या अधिवेशनाला एक वेगळी अशी उंची इथे प्रदान करते. कारण जसं समुद्राला सीमा नसते तशीच डिजिटल माध्यमाचंही आकाश अमर्यादित आहे. अशा ऐतिहासिक अशा या महाअधिवेशनाला उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण इथे देऊयात आणि आजच्या या सोहळ्याला इथे सुरुवात करूयात. प्रत्येक शुभारंभात एक पवित्र असं स्पंदन असतं आणि त्या स्पंदनाला आकार देणारी कला म्हणजे नृत्य. आजच्या या भव्य सोहळ्याची मंगल सुरुवात विघ्नहर्त्या श्री गणरायाच्या वंदनेनं एका सुंदर अशा नृत्याविष्कारानं इथं होतीये. या नृत्यातून केवळ भाव नाही तर श्रद्धा, संस्कृती, सौंदर्य याचा सुंदर संगम आपल्याला अनुभवता येणार आहे. आणि ही नृत्यकला या गणेश स्तवनाच्या माध्यमातून इथं सादर करतायत आपल्या गोव्यातल्या ख्यातनाम निधी नृत्य अकॅडमीच्या आपल्या विधी सनके आणि मानसी सावंत यांच्यासाठी जोरदार टाळ्यांची दाद देऊयात आणि त्यांच्या गणेश स्तवनानं या सोहळ्याची सुरुवात करूयात.
तिसऱ्या राष्ट्रीय महाधिवेशनाची सुरुवात अतिशय सुंदर अशी करणाऱ्या आपल्या गोव्यातल्या ख्यातनाम निधी नृत्य अकॅडमीच्या या मान्यवरांचे मी मनःपूर्वक आभार व्यक्त करते. आणि यानंतर ज्या सोहळ्यासाठी आपण सर्वजण आतुर आहात तो म्हणजे आजच्या या तिसऱ्या महाधिवेशनाची सुरुवात, या ऐतिहासिक अशा क्षणाची सुरुवात आपण या निमित्ताने करणार आहोत. मी विनंती करते आपल्या या संपूर्ण टीमचे, या परिवाराचे सर्व असलेले आदरणीय राजा माने साहेबांनी या अधिवेशनाची सुरुवात करण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब, सन्माननीय या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष समाज कल्याण मंत्री नामदार सुभाषजी फळदेसाई साहेब, या सगळ्या मान्यवरांना मंचावरती कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी घेऊन यावं आणि आजच्या या महाअधिवेशनाची सुरुवात या निमित्ताने इथे करावी. एक ऐतिहासिक असा हा क्षण संपूर्ण गोवा राज्य, महाराष्ट्र राज्य नाही तर देशभरातून आलेल्या डिजिटल मीडियामध्ये आपलं योगदान देणाऱ्या सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा क्षण आपण इथे अनुभवत आहोत. स्वराज्याच्या विचारांना तलवारीची धार देणारे आणि सत्याला शब्दाची दिशा देणारे असे दोन महान प्रवाह आज आपण एका क्षणात अनुभवत आहोत. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी केवळ स्वराज्य उभं केलं नाही तर न्याय, धैर्य आणि जनतेच्या हक्काची भक्कम पायाभरणी केली. आणि दुसरे आपले दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर ज्यांनी विचारांना शब्द दिले, समाजाला जागा करण्यासाठी पत्रकारितेची पहिली मशाल पेटवली. शौर्य आणि सत्य, विचार आणि विवेक या दोन्ही महान प्रेरणास्थानांच्या साक्षीनं आजच्या या पत्रकारांच्या महाधिवेशनाची सुरुवात, अतिशय अर्थपूर्ण ठरलेल्या या ऐतिहासिक अशा क्षणाची सुरुवात मान्यवरांच्या शुभ हस्ते या दोन महान विभूतींच्या प्रतिमेचं पूजन करत या कार्यक्रमाला एक प्रेरणादायी आणि मूल्यांनी समृद्ध अशी ही सुरुवात इथे होतीये. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या महाअधिवेशनाच्या उद्घाटनाला आपण इथे सदिच्छा देऊया. तलवारीनं स्वराज्य जिंकणाऱ्या आणि शब्दांनी समाज घडवणाऱ्या या महान विभूतींच्या चरणी आम्ही विनम्र अभिवादन करतोय. मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचे पुन्हा एकदा स्वागत आणि स्थानापन्न व्हावा अशी विनंती. डिजिटल युगामध्ये माहितीचा वेग वाढलाय, पण त्या वेगाला योग्य दिशा देणं, मूल्यांची जपणूक करणं आणि पत्रकारितेची विश्वासार्हता टिकवणं हीच खरी आजची गरज आहे. आणि अशा या काळामध्ये महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं हे तिसरं राष्ट्रीय महाअधिवेशन हे केवळ एकत्र येण्याचं व्यासपीठ नाहीये, तर विचारांची देवाणघेवाण आहे, अनुभवांची श्रीमंती आहे आणि भविष्यातील पत्रकारितेची दिशा ठरवणारा एक महत्त्वपूर्ण असा हा टप्पा आहे. आणि या महत्त्वपूर्ण अधिवेशनाच्या आयोजनामागे ज्यांचं मोलाचं योगदान आहे, या भूमीचे यजमान गोवा प्रदेशाध्यक्ष संपादक संघटना सन्माननीय श्री अनिलजी पाटील सर यांनी अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आणि संस्कार सांगत असताना या संपूर्ण महाअधिवेशनाच्या पाठीमागचं स्वागत आपल्या मनोगतातून इथं व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्यांच्या गजरात आपण इथे आमंत्रित करूयात या भूमीचे यजमान गोवा प्रदेशाध्यक्ष सन्माननीय अनिलजी पाटील सर. टाळ्या वाजवणारे आहात, खरं तर बातमी करतायत, आपले क्षण टिकतायत, पण थोडंसं टाळ्यांचं कौतुक मात्र आपल्या माणसासाठी असणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, थोडासा म्हणजे झाला आहे उशीर, पण आपण थांबलेलो नाही, आपण सुरू करतो आहोत. खरं तर गेली 30-40 वर्ष मी पत्रकारिता पाहिली. खेळे जुळवण्यापासून ते
आत्तापर्यंतच्या लाईव्हच्या स्थितीपर्यंत मी पत्रकारिता पाहिली आहे. खूप फास्ट गतीनं हे सगळं बदलतं आहे आणि या नव्या युगांमध्ये बदलाचे जे काही वारे आहेत ते कशा प्रकारचे आहेत. खरं तर नवीन येणाऱ्या मंडळींना काहीतरी एक मार्गदर्शन व्हावं, त्यांच्यासाठी काहीतरी एक कॉन्क्रीट असं बनावं, या उद्देशानं हे अधिवेशन बोलवलेलं आहे. कार्यक्रमाचे पाहुणे, मला माहिती आहे आज निवडणुका आहेत आणि सर्वांच्याच लक्ष निवडणुकांकडे आहे. त्यात सरांकडे, मुख्यमंत्र्यांकडे एवढं बिजी शेड्यूल असते की त्यामधून ते पोचतात की नाही मलाही स्वतःलाही वाटत नव्हतं, तरी ते पोचले. मला म्हणजे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची ती गोष्ट आहे. आपण सर्वांनी सुरुवातीलाच त्यांचं स्वागत करूया मनापासून. आमचे समाज कल्याण मंत्री फळदेसाई सर सुरुवातीपासून ते आमच्यासोबत आहेत. खरं तर ते या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. ते एका अर्थाने यजमान आहेत. त्यामुळं त्यांचं स्वागत मी करणार नाही, पण औपचारिक कामाचा भाग आणि व्यासपीठीय संकेत म्हणून मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. याशिवाय ओमप्रकाश सर हे 2 दिवसपासून आमच्याशी सतत संपर्कात आहेत आणि ते वेळेत पोचलेले आहेत. धन्यवाद. आपण खरं तर या सगळ्या रसाळ सर आहेत आणि मग आमच्या कमिटीचे मेंबर्स. खरं तर राजाभाऊंच्याबद्दल मी काय हे बोलायची गरज नाही, कारण या सगळ्या गेल्या 2, 3, 2.5 महिन्यांच्या जे काही गडबड गोंधळ आणि मग तिचं नियोजन हे सगळं सुरू आहे. हा माणूस अत्यंत तन्मयतेनं, अत्यंत निष्ठेनं ही संघटना चालवत आहे. मोठ्या पदावर राहून सुद्धा, म्हणजे आता मी त्यांची नावं पण घेत नाही, वर्तमानपत्रांचे विविध वर्तमानपत्रांमध्ये संपादक पदांपासून ते आवृत्त्या सगळ्या सांभाळण्यापासून ते याच्यापर्यंतची कामं करून ते निवृत्त झालेत. एका अर्थानं त्यांनाही हे सगळी जाण आहे. हा सगळा बदलता क्रम, संक्रमणशील अवस्था त्यांनाही माहीत आहे आणि म्हणूनच त्यांनी ही स्थापना केलेली संघटना आज जवळजवळ 7 राज्यांमध्ये पसरलेली आहे. जवळजवळ 16-17 हजार या संस्थेचे सभासद आहेत आणि आपण सगळेजण पत्रकार आहात, काहीजण संपादक, काहीजण म्हणजे बऱ्यापैकी सगळे संपादक आहात. संपादक ही मंडळी काय असते हे मला आत्ता अलीकडे कळायला सुरुवात झाली, कारण मी संपादक झालो तेव्हा मला कळायला लागलं. त्यामुळं आपण सगळे संपादक विविध राज्यातून, विविध ठिकाणावरून आलेला आहात. खरं तर 2 दिवसाचा प्रवास करून आलेला आहात. मी आपला मनापासून आभारी आहे आणि आपलं स्वागत पण करतो. खरं तर मला बोलायचं खूप आहे आणि आपला कार्यक्रम खूप आहे आणि शिवाय बोलणारे पण आहेत. आपल्याला मान्यवरांचं पण मनापूर्वक ऐकायचं आहे. त्यामुळं मी फार काही म्हणजे बोलणार नाही, जरी माझ्याकडे अनुभव असला तरी सुद्धा. पण मनापासून आपल्या सर्वांचे आभार. या संस्थेच्या मार्फत काही पुरस्कार दिले जातात. ते पुरस्कार अत्यंत ज्या एका निष्ठेनं काम करणाऱ्या लोकसेवकांसाठी हे पुरस्कार दिले जातात. त्यामुळे पुरस्काराचा सोहळाही आम्ही 2 टप्प्यात करायचं ठरवलं होतं. सावंत सरांचं विमान थोडंसं लँड व्हायला वेळ होतोय म्हणून परत त्यातही बदल करतोय आणि हा करतोय. आपण सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले जे काही विविध क्षेत्रातले मान्यवर मंडळी आहात, आपलंही मनापूर्वक स्वागत या याच्यामध्ये. खरं तर आपण दुसऱ्या टप्प्यांमध्ये परत सातत्याने बोलत राहू. माने सर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतीलच, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत असं मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय गोमांतक. गोवा प्रदेश अध्यक्षांनी या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत केले, यासाठी त्यांचे आभार. मंडळी, अगदी कालच 3 मे 2026 आपण सगळ्यांनी वर्ल्ड प्रेस फ्रीडम डे म्हणजे जागतिक प्रेस स्वातंत्र्य दिन या ठिकाणी अनुभवला आणि जगभरामध्ये हे स्वातंत्र्य दिन पत्रकारांनी या ठिकाणी अनुभवताना तो केवळ एक दिवस नव्हता, तर त्या पत्रकारितेच्या जबाबदारीची आणि स्वातंत्र्याची जाणीव करून देणारा एक महत्त्वपूर्ण असा क्षण होता. गोव्याच्या या भूमीला स्वातंत्र्याची एक वेगळी परंपरा लाभलेली आहे आणि त्या परंपरेमध्ये पत्रकारितेनं नेहमीच विचार मांडण्याचं, सत्य उभं करण्याचं आणि समाजाला जागं ठेवण्याचं काम केलेलं आहे.
आज या डिजिटल युगातही तेच ध्येय, तीच भूमिका आणि तीच जबाबदारी घेऊन आपल्या सर्व पत्रकारांच्या खांद्यावरती ही जबाबदारी या संघटनेच्या माध्यमातून देण्याचा अनुषंगानं अधिक व्यापक असं स्वरूप आपल्या कार्यक्षेत्राला लाभावं यासाठी हे विचार मंथनाचं महाअधिवेशन आपण सर्वजणच या ठिकाणी अनुभवत आहोत. आणि म्हणूनच या ऐतिहासिक भूमीवर या महत्त्वपूर्ण दिवसाच्या या अनुषंगाने मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या सन्माननीय निमंत्रित मान्यवरांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान आपण या कार्यक्रमाप्रसंगी करणार आहोत. सुरुवातीला या कार्यक्रमाप्रसंगी मंचावरती उपस्थित आहेत गोवा राज्याचे सन्माननीय, लोकप्रिय आणि एक संवेदनशील असे मुख्यमंत्री सन्मान्य आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर प्रमोदजी सावंत सर. आणि या प्रसंगी त्यांचं स्वागत सन्मान डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे एक कर्णधार म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे सन्मान्य राजा माने साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत आपण करतोय. खरं तर निर्णयामध्ये ठामपणा, कार्यामध्ये सातत्याची ओळख, जनतेच्या विश्वासाला कृतीत उतरवण्याची ज्यांची ताकद आहे, विकासाला दिशा देत नेतृत्वाला एक नवा आयाम ज्यांनी दिलेला आहे, अशा कर्तृत्वाला आज आपल्या सन्मानानं आपण इथे अभिमानानं त्यांचं स्वागत सन्मान इथे करणार आहोत. साध्या कुटुंबातून प्रवास करत डॉक्टर, शिक्षक आणि आज गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून जनतेच्या विश्वासाला न्याय देणारं प्रभावी नेतृत्व आदरणीय डॉक्टर प्रमोदजी सावंत सर. टाळ्यांचा आवाज काही कमी आलेला, एकदा जोरदार टाळ्यांची नाद सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या स्वागतासाठी आणि सन्मानासाठी. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने इथे स्वागत करते. याचबरोबर या निमित्तानं समाज कल्याण गोव्याचे सन्माननीय मंत्री आणि या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष सन्माननीय सुभाषजी फळदेसाई साहेब यांचेही स्वागत करतोय. मी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष इक्बाल शेख सर आणि संतोषजी शिराळे सातारा जिल्हाध्यक्ष यांना विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं. संपूर्ण देशभरातून येणाऱ्या संपादक पत्रकारांच्या स्वागताची जबाबदारी स्वतः फळदेसाई साहेबांनी इथं स्वीकारावी आणि हा ऐतिहासिक क्षण या ठिकाणी मोठ्या मनापासून त्यांनी आयोजित करताना या कार्यक्रमाचे, या महाअधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून या महाअधिवेशनाला ते आवर्जून आपल्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत सन्मान इथे करूयात. यानंतर मी आमंत्रित करते प्रदेश उपाध्यक्ष संजयजी बहिरे आणि सोलापूर जिल्हा अध्यक्ष सचिनजी कुलकर्णी यांनी आपल्या शुभ हस्ते आयुष्मान भारत योजना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर ओमप्रकाश शेटे सर यांचं स्वागत सन्मान या निमित्तानं इथे करावं. खरं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज सर्वसामान्य अशा नागरिकांना वैद्यकीय अशी सुविधा ज्यांनी अगदी मोफतपणे देताना आपलं योगदान या वैद्यकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रामध्ये इथं दिलेले आहे. डिजिटल मीडियाच्या या प्रत्येक वाटचालीमध्ये त्यांचं ही सहकार्य आणि योगदान इथं लाभलेलं आहे असे सन्माननीय डॉक्टर ओमप्रकाश शेटे सर भारत सरकारच्या या आयुष्मान भारत योजनेचे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या नात्यानं आवर्जून इथं उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये डॉक्टर ओमप्रकाश शेटे सरांचं स्वागत या निमित्तानं आपण इथे करणार आहोत. याचबरोबर या मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रामकृष्णजी वेताळ साहेब यांचंही आगमन झाले. या प्रसंगी नंदकुमारजी सुतार प्रदेश सचिव आणि गणेशजी हुंबे पुणे जिल्हाध्यक्ष यांना मी विनंती करते आपल्या हस्ते आपण त्यांचंही स्वागत इथे करावं. सर्वसामान्य अशा शेतकरी बांधवांच्या मनगटामध्ये बळ देणारे भाजपा किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य रामकृष्णजी वेताळ साहेब यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं इथे सन्मानपूर्वक त्यांचं स्वागत करते. या निमित्तानं आपण त्यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये इथे स्वागत करूया. मी पुन्हा एकदा त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे स्वागत करते आणि मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त करताना मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती करते. आजचं हे तिसरं राष्ट्रीय महाअधिवेशन या ठिकाणी साकारलेलं आहे. मागची 2 महाअधिवेशनं फक्त आपण आयोजित केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये गाजली सुद्धा. या महाअधिवेशनाप्रसंगी आजच्या या तिसऱ्या महाअधिवेशनाप्रसंगी या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश या ठिकाणी व्यक्त होतोय आणि हे प्रास्ताविक या कार्यक्रमाचं व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते डिजिटल मीडिया या निमित्तानं आणखी एक सत्कार इथं होतोय आपल्या सर्वांच्या. खरं तर आपले यशस्वी असे कर्णधार गोवा परिवाराच्या वतीनं त्यांचा सन्मान होतोय असे सन्माननीय राजा माने साहेब यांचा सन्मान प्रदेशाध्यक्ष गोवा यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावा अशी विनंती आहे. खरं तर रात्रंदिवस आपल्या विखुरलेल्या आवाजांना दिशा देणं ज्यांनी शिकवलं त्यांनीच प्रवाहाला एक नवं वेळणं दिलं. शब्दांना केवळ मंच नाही तर ओळख देणारं एक नेतृत्व
म्हणजे सन्माननीय राजा माने साहेब. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचाही सन्मान आपल्या सर्वांच्या वतीनं करूया. आणि यानंतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश इथं व्यक्त होतोय आणि हा उद्देश व्यक्त करण्यासाठी ज्यांनी सातारामध्ये आपलं महाअधिवेशनाची संपूर्ण धुरा सांभाळली आणि एक ऐतिहासिक असं महाअधिवेशन आयोजित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका या प्रसंगी इथं घेतली असे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनाचे महासचिव विकासजी भोसले सर यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्यक्त करावं अशी त्यांना मी विनंती करते. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं पणजी गोवा या ठिकाणी आयोजित केलेल्या तिसऱ्या महाअधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, याचबरोबर समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई, डॉक्टर ओमप्रकाश शेटे साहेब, रामकृष्ण बेताळ साहेब, याचबरोबर आमचे राजा माने साहेब, याचबरोबर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, पंजाब, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या 7 राज्यातून आलेले सर्व प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य, राज्य कार्यकारिणीचे सदस्य, सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व तालुकाध्यक्ष यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर हे राष्ट्रीय अधिवेशन होत असताना खूप महत्त्वाचं आज मुख्यमंत्री साहेब, आम्हाला इतकं आज आनंद होतोय की हे राष्ट्रीय अधिवेशन तुमच्या या आगमनानं खऱ्या अर्थानं ते राष्ट्रीय स्तरावरचं झालं असं एक आम्हाला मनस्वी आनंद होतोय. खरं तर महाराष्ट्र असेल किंवा गोवा असेल हे काही वेगळं नाही, भाषा एक, चाली एक, रूढी एक. मात्र डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं आदरणीय राजा माने साहेबांनी ही 2019 साली ही चळवळ सुरू केली आणि खरं तर सावंत साहेब, आम्हाला सांगायला आनंद वाटतो की देशातील सर्वात मोठी संघटना डिजिटल मीडियातली ही आमची संघटना आहे. आणि रजिस्टर संघटना म्हणजेच प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे ज्या पद्धतीनं शासन स्तरावर ज्या पद्धतीनं नोंदणीकृत आहे त्या पद्धतीनं आपली ही डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना आदरणीय राजा माने साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम करते. साहेब, आमच्या 15 वेगवेगळ्या मागण्या आहेत, आमचे ठराव होणार आहेत. आम्ही महाराष्ट्राच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडे आम्ही विनंती केली होती की आम्हाला या जे डिजिटल मीडियामध्ये काम करणारे जे पत्रकार आहेत, संपादक आहेत, त्यांना राजमान्यता द्यावी. ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मागणी केली. आमच्या अधिवेशनात मागणी झाली, महाबळेश्वर अधिवेशनात पहिल्या. आणि विशेषतः आम्हाला सांगायला आनंद वाटतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी यात विशेष लक्ष घालून आमच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेला साधारणतः 12 नोव्हेंबर 2022 साली राजमान्यता दिलेली आहे आणि त्याचं सर्क्युलर निघालेलं आहे. फक्त आम्हाला मागणी एवढीच आहे, या सर्क्युलरचं खरं तर इम्प्लिमेशन अजून होऊ शकलं नाही. आता ही खरं तर राष्ट्रीय अधिवेशन आहे, आमच्या मागण्या अनेक आहेत साहेब. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि विशेषतः राष्ट्रीय स्तरावर तुमचं जे वलय आहे ते प्रचंड आहे. आमची एकच मागणी आहे साहेब, डिजिटल मीडिया जे संपादक पत्रकार संघटना किंवा पत्रकार संपादक आहेत यांना सगळ्यांना, सगळे राज्य, सगळ्यांना एक समान यात जसं दैनिकांना आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाना जसं तुम्ही शासन मान्यताचं देता त्या पद्धतीनं देशातील सगळ्या डिजिटल मीडियाला एकत्र आणून त्यांना शासन दरबारी न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. खरं तर प्रेस काउन्सिल आणि मीडिया रेग्युलेशन समावेश हा केंद्र शासनानं करावा. तुमचे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे खूप जवळचे संबंध आहेत खरं तर. आणि मीडिया, सोशल मीडिया आणि भाजपा म्हणजे एकाच्या दोन बाजू आहेत खरं तर. यामुळं तुम्ही तो विचार करावा. मी जास्त प्रास्ताविक न करता मी शेवटी एकच सांगतो, राजा माने साहेबांनी चांद्यापासून बांद्यापर्यंत नव्हे तर काश्मीरपासून कन्यापर्यंत ही डिजिटल मीडिया मोठं करण्याचं ध्येय आता सध्या आखलेलं आहे आणि 7 राज्यामध्ये आपण ते सक्सेस झालेलं आहे. तर आदरणीय राजा माने साहेबांचा सन्मान या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब, तुम्ही शासन दरबारी सुद्धा 42 वर्ष काम केलेलं आमच्या नेत्याचा सन्मान या ठिकाणी, सन्मान म्हणजे योग्य तो शासकीय कमिटीवर करावा अशी मी एक विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या महाधिवेशनाच्या पाठीमागचा प्रास्ताविक आणि हा उद्देश आपण इथं व्यक्त केला, यासाठी सन्माननीय भोसले सरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि यानंतर मी मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचे विचार ऐकणार आहोत. डिजिटल मीडिया पत्रकारिता क्षेत्रामध्ये विखुरलेल्या आवाजांना एकत्र आणून त्यांना ओळख, व्यासपीठ, सन्मान देण्याचं मोठं कार्य ज्यांनी केलं, ज्यांनी केवळ अधिवेशन आयोजित केलं नाही तर राष्ट्रीय स्तरावरती ते गाजवलं. माध्यम तज्ज्ञ, संपादक, अभ्यासू नेतृत्व म्हणून महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये ज्यांच्या कार्याला ओळखलं जातं असे सन्माननीय आपल्या सर्वांचे डिजिटल मीडियाचे संस्थापक अध्यक्ष राजा माने साहेब यानंतर आपलं मनोगत इथं व्यक्त करतायत. देशातील डिजिटल मीडियाच्या संपादक आणि पत्रकारांसाठी
असलेल्या या ऐतिहासिक दिवशी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व डिजिटल पत्रकार, डिजिटल संपादक आणि सगळ्यात महत्त्वाचा आज ऐतिहासिक दिवस यासाठी आहे की मुख्यमंत्री देखील गडबड करत आहेत. तो ऐतिहासिक दिवस म्हणजे आज 5 राज्यातले निकाल ज्या पद्धतीचे येत आहेत त्या पद्धतीचे निकाल पाहून व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांसह सर्वांसाठी देखील आजचा हा ऐतिहासिक असा हा दिवस आहे. आणि त्यामुळं मुख्यमंत्री साहेब, आपण गडबड जरी केली तरी आपला वेळ हा सार्थकी लागणार आहे हे मात्र मी निश्चितपणानं सांगतो. कारण जिथं रिझल्ट नाही तिथं भाजप नाही अशा प्रकारचं सूत्र देशात तुम्ही मांडू पाहता. आणि त्यात तर तुम्ही गोव्याचे रिझल्ट ओरिएंटेड मुख्यमंत्री आहात. त्यामुळं या देशभरातून महाराष्ट्रातून आलेल्या तमाम पत्रकारांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करेन की आम्ही अल्पावधीतच हा कार्यक्रम आटोपशीर बनवून आपला कार्यक्रम डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीनंच याची हाताळणी होईल. आजच्या या ऐतिहासिक क्षणाला फक्त साक्षीदार न होता स्वतः उद्घाटक म्हणून उपस्थित राहिलेले गोव्याचे डॅशिंग रिझल्ट ओरिएंटेड मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत साहेब, या अधिवेशनाला ज्यांनी महाराष्ट्रातून आपलं शिष्टमंडळ ज्यावेळी गोव्याच्या मंत्रालयात गेलं आणि अनिल पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सुभाष देसाई सरांना भेटलं त्यावेळी त्यांनी अगदी आनंदानं आपलं स्वागताध्यक्ष पद फक्त स्वीकारलंच नाही तर ते अगदी ठामपणे म्हणाले, मी काय करायचं ते सांगा. तर त्यावेळीही मी त्यांना म्हणालो होतो, काहीच नाही, तुम्ही फक्त स्वागताध्यक्ष व्हा, आम्ही बाकीचं करतो. फक्त सुभाष साहेब, फक्त तुम्ही आमच्या सोबत राहा आणि सोबत राहून तुमच्या राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना सन्मानानं वागणूक दिली तरी आम्हाला भरपूर मिळाल्यासारखं आहे, आमचं संघटन यशस्वी झाल्यासारखं आहे. असे आपले स्वागताध्यक्ष आदरणीय सुभाष फळदेसाई साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले, ज्यांनी आरोग्य क्षेत्रात जे खरं तर या देशाच्या आयुष्यमान भारत योजनेचे जनक आहेत, ज्यांनी ही योजना आदरणीय मोदी साहेबांपुढे मांडली आणि देशभरात ती आज प्रत्येक राज्यात लागू झालेली आहे. आणि महाराष्ट्रात तर त्यांनी हजारो कोटी रुपये रुग्णांना वितरित करून आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात ही महाराष्ट्रात केली. आज ते महाराष्ट्राचे त्या मिशनचे अध्यक्ष असलेले आपल्या सर्वांचे मित्र डॉक्टर ओमप्रकाश शेटे, महाराष्ट्राच्या शेतकरी चळवळीला एक दिशा देण्यासाठी फक्त राज्यकर्ते म्हणून नाही तर एक शेतकरी म्हणून जे सतत काम करत असतात असे आमचे मित्र, महाराष्ट्राच्या किसान मोर्चाचे अध्यक्ष रामकृष्ण बेताळजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले म्हणण्यापेक्षा ज्यांच्या खांद्यावर या अधिवेशनाची जबाबदारी होती ते आपले अनिल भाऊ पाटील, गोव्याचे प्रदेशाध्यक्ष, आपल्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, तिन्ही 7 राज्यातून या ठिकाणी आलेले ते सर्व प्रदेशाध्यक्ष, सर्व विभागीय अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आपल्या साप्ताहिक महाराष्ट्राच्या साप्ताहिक संघटनेचे अध्यक्ष संजय कदम, महिला आघाडीच्या अध्यक्षा सायली मराठे, त्याचबरोबर कल्डोने ताई कार्याध्यक्षा, आणि या ठिकाणी ज्यांचा गौरव गोव्यातले 7 पुरस्कार्थी आणि महाराष्ट्रातले 13 पुरस्कार्थी की ज्यांनी आपल्या राज्याचं नाव
राष्ट्रीय पातळीवर पोहोचवलेलं आहे असे सर्व पुरस्कार प्राप्त मान्यवर बंधू आणि भगिनींनो. तर डिजिटल मीडिया आज बाल्यावस्थेत आहे. म्हणजे त्याला धड शासन दरबारी मान्यता नाही, ना समाजात देखील पत्रकार म्हणून मान्यता नाही. महाराष्ट्रानं ज्याप्रमाणे देशात एक आदर्श राज्य म्हणून देशापुढं गेल्या 50-60 वर्षात एक प्रत्येक गोष्टीचा लीडर बनण्याचं काम महाराष्ट्रानं केलं, त्याच पद्धतीनं डिजिटल मीडियाला देखील डिजिटल मीडियाचं धोरण ठरवून, डिजिटल मीडियाच्या पत्रकाराची व्याख्या ठरवून त्याला स्वाभिमानानं उभं राहण्यासाठी प्रयत्न करावा अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही महाराष्ट्रात ही चळवळ सुरू केली. मला सांगायला अभिमान वाटतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दिवंगत उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी महाराष्ट्रातल्या डिजिटल पत्रकाराला महाराष्ट्राचं डिजिटल मीडिया ॲडव्हर्टाइजमेंट धोरण हे जाहीर करून आणि त्याला श्रमिक पत्रकाराच्या कक्षेत घेण्यासाठी केंद्र सरकारकडं प्रस्ताव पाठवून आपल्या मागणीला आधार दिला. त्याबद्दल या अधिवेशनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्या तिघांचं मी आभार मानतो. ही संघटना उभी राहिली, ही संघटना सातत्यानं गतिमान आहे. परंतु कोविड काळात ज्यावेळी जनता असो, सरकार असो, प्रशासन असो यांना लोकांशी संपर्क साधायची संधी हे फक्त डिजिटल प्लॅटफॉर्मच द्यायचे. राज्याचे मुख्यमंत्री असो अथवा गावातला ग्रामसेवक असो, सरपंच असो, त्याला जर लोकांशी संपर्क साधायचा असेल तर डिजिटल मीडियाशिवाय पर्याय राहिलेला नाही. हे कोविड काळात आपल्या जगाला आणि आपल्याला समजलं आणि पाहता पाहता हजारो डिजिटल पत्रकार तयार झाले. या डिजिटल पत्रकारांना फक्त सन्मानाची वागणूक हा विषय नाही, तर यांना शिस्त लावण्याचं काम, यांना कायद्याच्या चौकटीत बसवण्याचं काम, यांना पत्रकारितेची मूल्य ठरवण्याचं काम, यांना समाजात आपण एक जबाबदार घटक आहोत आणि प्रत्येक तो घटक म्हणून समाजात पत्रकार म्हणून वावरताना एक जबाबदारीची जाणीव देण्याचं काम आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे. महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आमच्या प्रत्येक अधिवेशनात उपस्थितीच लावली नाही, तर प्रत्येक वेळी एक नवा विचार देण्याचा प्रयत्न, कृतिशील प्रयत्न त्यांनी केला. त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून ते कोल्हापूरच्या अधिवेशनात चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की पत्रकारांच्या संघटना या पत्रकारिता क्षेत्रासाठी काम करतात, तुमच्या मुलाबाळांचं काय, तुमच्या कुटुंबाचं काय, असा प्रश्न त्यांनीच विचारला आणि त्याच्यावरचं सोल्युशन सांगितलं की तुम्ही एखादं प्रतिष्ठान स्थापन करा आणि तुमच्या मुलामुलींच्या करिअरसाठी हे प्रतिष्ठान मदत करेल आणि त्यासाठी म्हणून माझी जिथं मदत लागेल तिथं सांगा. आणि ते फक्त तेवढ्यावरच थांबले नाही, तर अवघ्या 6 महिन्यात महाराष्ट्रात प्रतिबिंब प्रतिष्ठान नावाचं प्रतिष्ठान माझ्या अध्यक्षतेखाली स्थापन झालं. आणि मला व्यासपीठाला सांगायला आनंद वाटतो की तब्बल 17 लाख रुपये आम्ही राज्यातल्या गोर गरीब अडचणीत असलेल्या पत्रकारांच्या मुलामुलींसाठी आतापर्यंत वितरित केलेलं आहे. आता कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, त्यामुळं आमच्या मागण्या आणि कारण कसं आहे तुम्हाला सगळंच माहीत आहे, फक्त तुमची इच्छा झाली पाहिजे आणि ती इच्छा व्हावी यासाठी ते अधिवेशन आहे. आणि बऱ्याच वेळा इच्छा होत नसेल तर आम्हाला चिमटे देखील घ्यावे लागतात. परंतु आम्हाला खात्री आहे की गोव्यातल्या पत्रकारांना तुम्ही चिमटे घेण्याची संधी देणार नाही, न मागता सगळं द्याल अशा प्रकारची विनंती मी प्रमोदजींना, सुभाषजींना करतो. आणि माझं भाषण न लांबवता आपल्याला अनेक विषयांवर चर्चा करायची आहे. अनेकांची जर इथं आल्यानंतर किंवा इथं येताना गैरसोय झाली असेल तर
सगळ्यांनी हा आपला कार्यक्रम आहे, सगळ्या चुका पोटात घ्याव्या आणि आजचं हे अधिवेशन ऐतिहासिक ठरवावं अशा प्रकारची विनंती करून जे जे पुरस्कार्थी महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं देखील मनापासून स्वागत करताना त्यांच्या कार्याला पत्रकारितेच्या वतीनं, डिजिटल पत्रकारांच्या वतीनं सॅल्यूट करतो. गोव्यातले जे पुरस्कार्थी आहेत ज्यांनी देशाच्या जडणघडणीत मोलाचा वाटा उचललेला आहे त्यांना देखील सॅल्यूट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजा माने साहेबांनी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या या भावनातून आपलं मनोगत व्यक्त केलं आणि यानंतर या संपूर्ण महाधिवेशनाचे स्वागताध्यक्ष या नात्यानं गोव्याचे समाज कल्याण मंत्री असलेले सन्माननीय नामदार सुभाषजी फळदेसाई साहेब यांचंही मनोगत आपण यानंतर ऐकणार आहोत. मी सन्माननीय नामदार सुभाषजी फळदेसाई साहेबांना आमंत्रित करते. तत्पूर्वी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांची दाद द्यावी. पण स्वतःहून आपल्या सर्वांची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि स्वागताध्यक्ष इथं भूषवताना आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी ते सज्ज आहेत. एकदा जोरदार टाळ्यांची दाद त्यांच्यासाठी पुन्हा एकदा. नमस्कार आणि सगळ्यांचं हार्दिक या गोव्याच्या भूमीमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनास आपल्यामध्ये उपस्थित असलेले गोव्याचे लाडके आणि यशस्वी तडफदार युवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, आपले डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे आपले संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजा मानेजी, आपल्यामध्ये उपस्थित असलेले माननीय डॉक्टर ओमप्रकाश शेटे अध्यक्ष आयुष्मान भारत योजना, आपल्यामध्ये उपस्थित असलेले माननीय रामकृष्ण वेथाळाजी प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र भाजपा किसान मोर्चा, माझे मित्र आणि गोव्याचे डिजिटल मीडियाचे संपादक श्री माननीय अनिल पाटीलजी प्रदेशाध्यक्ष गोवा, आपल्यामध्ये उपस्थित असलेले विकास भोसले, मी सगळ्यांची नावं काही घेणार नाही. व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे निमंत्रित पाहुणे मंडळी, इथं उपस्थित असलेले सर्व ज्यांचा आता सत्कार होणार आहे असे सर्व सत्कार मूर्ती, उपस्थित असलेले सर्व संपादक, पत्रकार संघ, पाहुणे आणि माझ्या मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करून, तसेच पत्रकार क्षेत्रातील आपला आदर्श लोकमान्य टिळक यांना मानाचा मुजरा करून आज इथं आपण एक विशेष कारणासाठी जमलेलो आहोत. आज इथं देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे पत्रकार बांधव, संपादक आणि सर्व उपस्थित मान्यवरांना परत एकदा मी त्यांचं या गोव्याच्या भूमीत स्वागत करतो आहे. आता गोवा म्हटल्यानंतर भगवान परशुराम, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या या पावन भूमीत निसर्गाचं वरदान लाभलेला आणि का विलोभनीय असं निसर्गाचं सौंदर्य आणि त्याला लाभलेला आणि आपण जे अथांग असा सागर, समुद्र किनारे अशा या सुंदर गोव्यात परत एकदा तुमचं स्वागत करताना मला खूप खूप आनंद होतो आहे. मी ऑल इंडिया डिजिटल मीडिया संपादक आणि पत्रकार संघटनेच्या या राष्ट्रीय अधिवेशनासाठी पुनश्च तुमचं स्वागत. गोव्याच्या मातीला पत्रकारितेचा खूप जुना इतिहास आणि लढाऊ इतिहास आहे. 1821 मध्ये सुरू झालेल्या गॅझेटा डी गोवा म्हणजेच आपलं जे गॅझेट पोर्तुगीज कालांमध्ये तिथं प्रसिद्धीस यायचं आणि या राजवटीत लोकशाहीचा आवाज बुलंद करणारे लुईस डी मेनेझिस ब्रागांझा यांचे विचार असून गोमंतकीय पत्रकारितेनं नेहमीच अन्यायाविरुद्ध आणि स्वातंत्र्यासाठी लेखणी चालवलेली आहे आणि आज हीच परंपरा डिजिटल युगात नव्या जोमाने पुढे नेण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आज आपण अशा वळणावर आहोत जिथं माध्यम बदललेलं आहे पण महत्त्व वाढलेलं आहे. पूर्वी बातमी लोकांपर्यंत पोहोचायला कमीत कमी 24 तास लागायचे, आज एका क्लिकवर ती जगभर पोहोचते. डिजिटल मीडियाने सामान्य माणसाला आवाज दिलेला आहे. संकट काळात किंवा महत्त्वाच्या घडामोडीत डिजिटल मीडिया आज माहितीचा सर्वात वेगवान स्रोत बनला आहे.
वेगवान होण्याच्या नादात आपल्यासमोर काही गंभीर आव्हानं पण उभी ठाकलेली आहेत, ज्यावर अधिवेशनात आपण मंथन करणं आवश्यक आहे. खोट्या बातम्या रोखणे हे आजच्या काळातील सर्वात मोठे आव्हान आहे. वेगाच्या स्पर्धेत आपण आपली विश्वासार्हता गमावता कामा नये. डिजिटल पत्रकारांसाठी शाश्वत महसूल मॉडेल आणि सुरक्षितता निर्माण करणे गरजेचे आहे. भविष्यातील पत्रकारिता ही केवळ माहिती देणारी नसेल, तर ती डेटा ड्रिव्हन आणि इन्फोटेनमेंटची सांगड घालणारी अशी असायला पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करतानाच त्यातील मानवी संवेदना आणि नैतिकता जोपासण्याचे मोठे आव्हान आपल्या समोर आहे. म्हणूनच तलवारीच्या धारेपेक्षा ही शब्दांची धार अधिक कडक असते. म्हणून हे शब्दही चालवताना आपण विशेष काळजी घ्यायला पाहिजे. कारण आज डिजिटल मीडियाची म्हणजे रेग्युलेशन होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कुणी एक मोबाईल सुद्धा हातामध्ये असला आणि तो डिजिटल पत्रकार म्हणून सगळीकडे मिरवत असतो. म्हणजे विश्वासार्हतेने आणि खात्रीनं बातम्या देणाऱ्या पत्रकारासाठी हे म्हणत नाही आहे, परंतु उठसूट ज्या वेळेला आपल्या हातात एक यंत्र आलं आणि त्याच्यानंतर मग उगाच कुणावर सूड उगवायचा, काहीतरी एक्सप्लॉयटेशन करायचं, या उद्देशानं त्यांच्यावर मर्यादा आणायला पाहिजेत. आपण असे पत्रकार निर्माण करायला पाहिजेत जे विश्वासार्हता असल्याशिवाय कुठल्याही बातमीला म्हणजे प्रेसमध्ये टाकणार नाहीत. कारण आजकाल एवढं स्वस्त झालेलं हे यंत्र आपल्या सगळ्यांच्या म्हणजे कुठल्याही म्हणजे आम्ही आता राजकारणी म्हणून एवढं म्हणजे आपलं सगळं सर्वस्व वाहून काम करण्याची एवढी जिद्द वापरून सुद्धा एकेकाळी प्रत्येक लोभावर पाणी सोडून आपण एक म्हणजे आदर्श नेतृत्वासमोर पुढे यायचा प्रयत्न करतोय. परंतु आम्हाला न समजतात काही वेळा आमच्या विरोधात कसल्याही बातम्या वर्तमानपत्रामध्ये येतात आणि वर्षानुवर्ष दशकांदशक सांभाळलेली ती प्रतिमा ती मलिन होता कामा नये. कारण ज्या रीतीनं प्रत्येक माणसाला आपलं जे वैशिष्ट्य आहे, आपली जी म्हणजे पर्सनॅलिटी लोकांपुढे आणायची असते. आणि विशेष करून ज्या वेळेला राजकारणी म्हणतोय आपण प्रत्येक वेळेला एवढी जबाबदारीनं वागतो, कारण त्या वेळेला जर बेजबाबदारपणे त्या वृत्ताचं म्हणजे संबंध नसलेल्या गोष्टीला जोडणं आणि त्यातून झालेली अपरामित अशी हानी कुणाच्याही माणसाच्या ह्याच्यामध्ये येऊ नये. म्हणूनच पत्रकारांनी जबाबदारीनं वागायला पाहिजे. पत्रकारांचे म्हणजे डिजिटल मीडियाचे हक्क पण आपण साबित करायला पाहिजे. त्या हक्काबरोबरच आपल्या समोर असलेली आव्हानं आणि आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या म्हणजे काही वेगाच्या नादात आपण तात्काळ बातमी देण्याच्या नादात कुठंतरी घसरलो तर ते हानी एवढी असते. म्हणूनच मी म्हटलं की तलवारीच्या धारेपेक्षाही शब्दांची धार ही फार म्हणजे तेज असते. म्हणून जास्ती वेळ न घेता मी माझ्या डिजिटल संपादकांना म्हणजे मी कौतुक करतोय राजाभाऊ मानेंचं, कारण त्यांनी संस्थापक सदस्य म्हणून ज्या अध्यक्षामधून इथं जबाबदारी घेतली आणि सर्व डिजिटल मीडियाच्या संपादक किंवा पत्रकारांना एकत्रितपणे आणले आणि या आपल्या विषयावर उहापोह करायचा आणि आपली काहीतरी म्हणजे एक टर्म्स घालायची आणि त्याच्यातनं एक चांगल्या विश्वासार्हता असलेली पत्रकारिता समोर यावे. आणि पत्रकार हे आदर्श म्हणजे आपण ज्या वेळेला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतोय आणि त्या लायक आपण तिथं निर्भीडपणे पत्रकारिता करायची, परंतु त्याचबरोबर कुणाचाही म्हणजे उपमर्द होता कामा नये. विनाकारण कुणाचंही म्हणजे चारित्र्यहनन होणार नाही याची दक्षता घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच मी परत एकदा या तुमच्या इनिशिएटिव्ह म्हणजे हे तिसरं अधिवेशन कदाचित असेल आणि या तिसऱ्या अधिवेशनमध्ये अनेक नियम तुम्ही करणार आहात, अनेक तत्व तुम्ही त्यांच्यामध्ये रुजवणार आहात. कारण आदर्श असे पत्रकारिता आहेत 30, 40, 35 वर्ष काम केल्यानंतर त्यांनी डिजिटल युगामध्ये अनेकांनी प्रवेश केलेला आहे डिजिटल पत्रकारितेमध्ये, पण त्यांना सगळं माहिती आहे. परंतु अजून नवीन येणारी मंडळी त्यांच्यासाठी काहीतरी वर्कशॉप ट्रेनिंग वगैरे पाहिजे आहे की आपण कशा प्रकारे बातम्या करायच्या, आपल्यावर निर्बंध कसे घालायचे आणि आपण कशा प्रकारे कुणाच्याही पाठीमागे न लागता आणि म्हणजे अगदी काय म्हणतो आपण कुठल्याही स्वार्थाशिवाय पत्रकारिता करणे हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पत्रकार जो आपल्याला रिस्पेक्ट भेटतोय, जो पत्रकार म्हणून जो आपल्याला मान सन्मान होतोय,
त्याचा आदर पण आपण करायला पाहिजे एवढं सांगतोय. मी जास्ती काही इथं स्वागताध्यक्ष म्हणून काही केलेलं नाही आहे. मी 5 मिनिटंही त्यांना दिलेली नव्हती आणि 5 मिनिटासारखे 5 पैशाचा श्रमही घेतले नाहीत, परंतु त्यांना मला एक विशेष असं स्थान इथं उपलब्ध करून दिलं आणि स्वागताध्यक्ष म्हणून माझी निवड केली. त्याबद्दल मी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढे आपल्या गोव्यामधील डिजिटल मीडिया आपल्या पत्रकारांचे जर काही प्रश्न असतील तर आदरणीय मुख्यमंत्री, तुम्हाला माहीतच असेलच की मुख्यमंत्री एक तरुण तडफदार यशस्वी आणि प्रत्येकाचं मत ऐकून घेण्याची क्षमता असणारं नेतृत्व गोव्याला लाभलेलं आहे. आणि त्याचं आकलन पण करण्याचं आणि स्पष्टपणे न बोलता जे काही त्यांना योग्य वाटेल किंवा त्यांचा न्याय हक्क असेल ते मिळवून देण्यासाठी सदोदित कार्यतत्पर असतात. आपल्याला पत्रकार संघटनेमध्ये ते मग आपल्या कसल्याही पत्रकारितामध्ये असू दे, जेवढ्या सुविधा त्यांनी निर्माण केलेल्या आधीच्या कुठल्याही नेत्यानं मला नाही वाटत की दिलेल्या आहेत. कारण गोव्यामध्ये पत्रकारांना जेवढा रिस्पेक्ट सन्मान आहे तो आपल्या आज सरकारामुळे आणि सरकारमध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यामुळे आहे. आणि निश्चितच तुमचे काही प्रश्न इथं रेंगाळलेले असतील आणि त्यांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री अवश्य, मला खात्री आहे की मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. परत एकदा डिजिटल मीडिया संपादकांना आणि सगळ्या पत्रकारांना मी काही बोललो असेल कदाचित, परंतु ते आपल्याला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आणि आपल्यावर जबाबदाऱ्या आणि नियंत्रण ठेवण्यासाठी म्हणून बोललो असेल, कदाचित सूचना म्हणून त्या मानून घ्याव्या, तक्रार म्हणून नव्हे, एवढं सांगतोय. आणि परत एकदा या यशस्वी म्हणजे हे जे आपण अधिवेशन आयोजन केलेलं आहे ते आयोजन, नियोजन, प्रायोजन अत्यंत सुंदर, म्हणजे जी हॉस्पिटॅलिटी असेल, मान सन्मान असेल, प्रत्येकाला त्याचं म्हणजे योग्य तो मान दिलेला आहे. त्याबद्दल आयोजनाबद्दल मी खूप खूप धन्यवाद राजाभाऊ माने. मी परत एकदा पुनश्च तुमच्या या यशस्वी अधिवेशनाबद्दल तुमचं कौतुक करतोय. जय हिंद, भारत माता की जय. या महाधिवेशनाचे सन्माननीय स्वागत अध्यक्ष या नात्यानं या महाधिवेशनाचं कौतुक करत आपलं मार्गदर्शन आणि शुभेच्छा दिल्याबद्दल मी सन्माननीय मान्यवरांचे आभार व्यक्त करते. आणि यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या डिजिटल मीडिया नवे युग नवे पर्व ही स्मरणिका इथे प्रकाशित होती. मी मान्यवरांना विनंती करते आपल्या हस्ते आपण या स्मरणिकेचं प्रकाशन इथे करावं. खरं तर कोणताही प्रवास केवळ घडामोडींनी पूर्ण होत नाही, तर तो शब्दांमध्ये, विचारांमध्ये आणि नोंदींमध्ये जतन केला जातो. आज या महाधिवेशनाच्या निमित्तानं प्रकाशित होणारी ही स्मरणिका ही केवळ एक पुस्तिका नाहीये, तर डिजिटल पत्रकारितेच्या प्रवासाची, संघर्षाची, यशाची नोंद आहे. मी विनंती करते स्मरणिका संपादक श्री भाऊसाहेब फास्के यांनी कृपया याचं प्रकाशन इथे संपन्न होताना मंचावरती यावं. एक जिवंत अशी ही नोंद या स्मरणिकेच्या माध्यमातून विचारांची दिशा, कार्याचा आढावा आणि भविष्यातील वाटचालीचे संकेत आपल्या समोर इथे उलगडणार आहेत. आणि अशा या स्मरणिकेचं आपण प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते करतोय. एकदा जोरदार टाळ्यांची दाद या स्मरणिकेच्या प्रकाशनासाठी आपण देऊया. शब्द जेव्हा कागदावरती उतरतात तेव्हा ते क्षणांना अमरत्व देतात आणि विचार जेव्हा आपले जपले जातात तेव्हा इतिहास इथे आकार घेतो. आजचा हा प्रकाशन सोहळा एक विचार, एक प्रवास, एक इतिहास जतन करणारा क्षण आहे. मान्यवरांचे आभार. आणि यानंतर या निमित्तानं ज्यांना आपण यंदाच्या वर्षीच्या या राष्ट्रीय गौरव पुरस्कारानं सन्मानित करतोय अशा पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सन्मान मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होतोय. जो अपने कर्मों से पहचान बनाता है वही समाज में इतिहास रच जाता है. सम्मान शब्दों का नहीं उस सफर का होता है जो संघर्ष से उठकर शिखर तक पहुंच जाते हैं. आणि अशा मान्यवरांना आपण यंदाच्या वर्षी या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करतोय. सुरुवातीला मी आमंत्रित करते पर्यावरणवादी, गोवंश रक्षणासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं असे श्री कमलाकांत सावळो तारी यांना. सन्माननीय कमलाकांत सावळो तारी यांनी मंचावरती उपस्थित राहत आपला सन्मान स्वीकारावा अशी विनंती. डिसोली तालुक्यामध्ये मये इथले एक प्रतिष्ठित समाजसेवक, पर्यावरणवादी आहेत. नगर नियोजन विभागातून नियोजन सहाय्यक म्हणून निवृत्त झाल्यानंतर गोमांतक गोसेवक महासंघ शिकेरी गोशाळाची स्थापना केली. विविध संस्थेच्या 8 विविध केंद्रामधून आज 6500 पेक्षा जास्त भटक्या आणि जखमी गुरांची देखभाल ते करतायत. गोव्यातील दुर्मिळ अशा श्वेत कपिला देशी गोवंशाची पैदास आणि संरक्षणासाठी त्यांचं
आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी समर्पण केलंय. 65 पेक्षा जास्त अशा वाणांचे जतन त्यांनी केलेलं आहेत आणि या क्षेत्रासाठी त्यांचं आपण सन्मान करतोय. यानंतर समुद्र संवर्धनाची विज्ञाननिष्ठ वाटचाल करणारे डॉक्टर महुआ साहा यांना मी या निमित्तानं आमंत्रित करते. जागतिक कीर्तीच्या समुद्र विज्ञान शास्त्रज्ञ म्हणून त्यांची ख्याती आहे. सियरास राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था इथे ते वरिष्ठ प्रधान शास्त्रज्ञ म्हणून ते योगदान देत आहेत. सागरी प्रदूषण विशेषतः आज मायक्रोप्लास्टिक या विषयावरील त्यांच्या संशोधनामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांची ओळख मिळालेली आहे. 2 दशकाहून अधिक काळ या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे असे डॉक्टर महुआ साहा. जोरदार टाळ्यांची दाद त्यांच्यासाठी देऊयात. यानंतर 3रा पुरस्कार सन्माननीय कोकणचा अभ्यासक आवाज निलेश राणे यांचा होता, पण आज ते उपस्थित राहिले नाहीयेत कारण निवडणुकांचा निकाल. यानंतर 4था पुरस्कार जातोय योग सेवा आणि संस्काराची प्रेरणादायी वाटचाल कमलेशजी बांदेकर. गोव्यातील सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात योग समाजसेवा प्रभावी संगम घडवणारं एक नाव. आज 500 पेक्षा अधिक योग शिबिरांचं यशस्वी आयोजन त्यांनी केलेलं आहे. 800 प्रशिक्षकांना योग त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे. गोवंश रक्षा अभियान, श्वेत कपिला गोशाळा तसेच अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचं योगदान आहे. आज नेहरू युवा केंद्राचा युथ आयकॉन अवॉर्ड आणि अशा अनेक पुरस्कारांना त्यांना सन्मानित केलं असे कमलेशजी बांदेकर. यानंतर आमंत्रित करते गोवा पर्यटनाचा प्रभावी चेहरा दीपकजी नार्वेकर यांनाही आपण या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते सन्मानित करतोय. आज गोव्याच्या पर्यटन क्षेत्रातील एक अनुभवी मार्केटिंग आणि जनसंपर्क तज्ञ, गोवा पर्यटन विकास महामंडळ उपमहाव्यवस्थापक म्हणून त्यांचे योगदान आहे. 20G शिखर परिषदेदरम्यान OSD ब्रँडिंगची जबाबदारी यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलेली आहे. पब्लिक रिलेशन काउन्सिल ऑफ इंडियाच्या गोव्या चॅप्टरचे ते अध्यक्ष आहेत आणि जनसंपर्क क्षेत्रातही त्यांचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. यानंतर दिव्यांग सक्षमीकरणाचा ध्यास घेतलेले गुरुप्रसाद पावसकर यांचाही या राष्ट्रीय गौरव पुरस्कारानं आपण इथे सन्मान करतोय. मी त्यांना आमंत्रित करते. गोवा राज्यातील दिव्यांग सक्षमीकरणासाठी कार्यरत असलेले समर्पित नेतृत्व सध्या गोवा सरकारचे आयुक्त दिव्यांग आयुक्त म्हणून ते कार्यरत आहेत. सन्माननीय पावसकर सर यांच्यानंतर मी आमंत्रित करते आपला पुढचा पुरस्कार इथे स्वीकारण्यासाठी सौ नेहा शैलेश आग्रे गावस, समाजसेवेचा आधुनिक आदर्श या कार्यासाठी त्यांना सन्मानित करतोय. स्वर्गीय सौ वासंती विठू गावस चॅरिटेबल ट्रस्ट जुने गोवे इथं त्यांचं सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य, एक प्रेरणादायी आदर्श त्यांनी निर्माण केलाय. ग्रामीण भागातील शाळांमध्ये इंटरॅक्टिव्ह स्मार्ट पॅनल, CCTV यंत्रणा बसवून त्यांनी डिजिटल शिक्षणाची नवी दारं इथं उघडलेली आहेत आणि त्यांच्या या कार्यासाठी आपण या पुरस्कारानं सन्मानित करतोय. एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्यासाठी देऊयात. सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातही त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर आमंत्रित करते डिजिटल युगातील आधुनिक शेतकऱ्यांचे मार्गदर्शक असलेले प्रकाश कुलकर्णी सर. कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त आणि आता सध्या पश्चिम किसान मोर्चा सोलापूर जिल्ह्याचे ते अध्यक्ष म्हणून योगदान देत आहेत. आज सन्मान्य प्रकाशजी कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली आधुनिक काळातील आव्हानं ओळखून डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर त्यांनी या कृषी क्षेत्रामध्ये केला. बाजारपेठ असेल, सरकारी योजना, आधुनिक यंत्रज्ञान, पीक व्यवस्थापन याबाबत माहिती देत हजारो शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि अशा नव्या युगाबरोबर पुढे शेतकऱ्यांना घेऊन जाणारे सन्मान्य प्रकाशजी कुलकर्णी. यानंतर आमंत्रित करते श्री माणिक तुकाराम शेडगे, वंचितांसाठी समर्पित सामाजिक योद्धा म्हणून त्यांचं योगदान या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. 1996 पासून ते सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देत आहेत. अवघ्या 23व्या वर्षी पारधी मुलांसाठी वसतिगृह या ठिकाणी सुरू करत त्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली. 1500 कुटुंबांना सौर ऊर्जेची सुविधा उपलब्ध करून दिली. 5000 वृक्षांचं संगोपन करून हरित उपक्रम त्यांनी राबवले. 20 पेक्षा अधिक पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. असे माणिक तुकाराम शेडगे वंचितांसाठी समर्पित सामाजिक योद्धा म्हणून त्यांच्या या कार्याचा सन्मान आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. यानंतर आमंत्रित करते साहित्य, समाजकार्य आणि उद्योजकती सशक्त अशी ओळख चित्रा क्षीरसागर मॅडम. आज साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ता, उद्योजक म्हणून एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत. गोव्यातील सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. याचबरोबर विविध संस्थांच्या माध्यमातून त्यांचं योगदान आपण इथे बघतोय, ज्यामध्ये गोवा पायलट संघटना, गोवा साने गुरुजी, कथामाला सोलापूर, शिक्षण विकास परिषद अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी योगदान दिलेलं आहे. आज कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करताना गोवा मुक्तीनंतरची कथा, अंकुर साहित्य संमेलन, बृहत महाराष्ट्र मंडळाचे पहिले मराठी साहित्य संमेलन
संमेलन अशा विविध उपक्रमांचं यशस्वी आयोजन त्यांनी केलंय. बरेच फोटोग्राफर समोर आलेले आहेत. विनंती थोडंसं आपण पाठीमागे बसण्याचा प्रयत्न करा. यानंतर निलेश भगवान सांबरे समाजकारणाला प्राधान्य देणारे प्रभावी नेतृत्व यांचा सन्मान करतोय. निलेश सांबरे हे महाराष्ट्रातील एक सक्रिय सामाजिक कार्यकर्ते, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष. आज त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, रोजगार या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण राबलेलं आहे. 95% समाजकारण आणि 5% राजकारण हा त्यांचा दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचा आहे. यानंतर मी आमंत्रित करते बहुआयामी व्यक्तिमत्वाचा प्रेरणादायी प्रवास प्राध्यापक विशाल गरड. आधुनिक काळातील बहुगुणी आणि प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. एक प्रभावी वक्ता, लेखक, कवी, चित्रकार, कॅलिग्राफर, दिग्दर्शक, कंटेंट क्रिएटर, इन्फ्लुएन्सर, ब्लॉगर, मेंटर अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांची स्वतंत्र अशी ओळख आहे. शैक्षणिक दृष्ट्या त्यांनी आज एक महत्त्वाची पदवी घेण्याबरोबरच या पदवीचा उपयोग आपल्या वक्त्यांच्या माध्यमातून, वक्तृत्वाच्या माध्यमातून त्यांनी आज समाजामध्ये प्रेरणादायी आणि प्रबोधनात्मक असं योगदान देण्यासाठी केलेलं आहे. 36हून अधिक नामांकित संस्थांकडून व्याख्यानासाठी त्यांना निमंत्रण मिळालेलं आहे आणि 20 पेक्षा जास्त पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलेलं आहे. विशालजी गरड हे आजच्या तरुणासाठी प्रेरणादायी असे आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व सन्मान्य प्राध्यापक विशालजी गरड. यांच्यानंतर मी आमंत्रित करते सौ राधा उत्तरेश्वर खताळ, कार्यतत्पर नेतृत्व करणाऱ्या आदर्श सरपंच. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कानापूर, लक्ष्मीपूर, मामला या 3 गावाच्या एकत्रित ग्रुप ग्रामपंचायतीच्या कार्यक्षम अशा त्या सरपंच आहेत. 9 सदस्यांची एकसंध टीम, ठोस नेतृत्व, यामुळे ग्रामविकासाला नवं बळ त्यांच्या नेतृत्वात मिळालेलं आहे. 102 जलसिंचन अशा विहिरी, 150 घरकुल लाभार्थी, 20 कुटुंबांना गायगोठा योजनेचा लाभ देत ग्रामीण अर्थव्यवस्थेला त्यांनी चालना दिलेली आहे. 50 लाख रुपयांच्या निधीतून तांडावस्थित विकासाचं काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. यानंतर गोवर्धन निवृत्ती दराडे, वंचितांसाठी जगणारे सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा सन्मान आपण करतोय. ज्यांना कोणी नाही त्यांच्यासाठी आपण असावं या विचारानं आयुष्य वेचणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व. पसायदान सेवा प्रकल्प, टेकणमोह, जिल्हा बीडचे संचालक गोवर्धन निवृत्ती दराडे. आज 2009 पासून अनाथ, निराधार, भटके, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या, कैद्यांची मुलं आश्रय देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. स्वतःची जमीन, घर विकून त्यांनी मुलांसाठी निवारा उभारला आणि खरं तर त्यांच्या कार्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला आहे. आज 12 विद्यार्थी MBBS डॉक्टर आहेत. त्यापैकी 3 जणांनी MD पूर्ण केलेली आहेत. 8 मुली BA MS मध्ये आहेत. 4 मुली BDS त्यांनी केलेले आहेत. अशी कर्तृत्ववान पिढी या सगळ्यातून त्यांनी केलेले आहेत. प्रत्येकाला आदर्श वाटणारे गोवर्धन निवृत्ती दराडे. यानंतर आमंत्रित करते उद्योजकता आणि समाजसेवेचा समतोल असलेले सन्मान्य संतोष काका ठोंबरे. संतोष रावसाहेब ठोंबरे बार्शी तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील एक यशस्वी उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ख्याती आहे. आज त्यांच्या नेतृत्वाखाली KT ट्रॅक्टर विविध कंपन्यांचे अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनी योगदान दिलेलं आहे. याचबरोबर आज बार्शीमध्ये त्यांनी एका सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम तिथे राबवलेले आहेत, ज्यामध्ये गरीब गरजूंसाठी अन्न, आरोग्य सेवा उपलब्ध करून देत समाजाभिमुखची कार्याची परंपरा त्यांनी जपलेली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अनेक पुरस्कारांना सन्मानितही करण्यात आलेलं आहे. असे सन्मान्य संतोष काका ठोंबरे. यांच्यानंतर मी आमंत्रित करते श्री पद्मेची गुप्ता, उद्योग, नवकल्पना आणि समाजसेवेचा प्रेरणादायी संगम. त्यांच्या नेतृत्वाखाली गौसेवा, गोसंवर्धन आणि मूल्याधिष्ठित अशा दृष्टिकोनाची खरं तर आज संपूर्ण समाजाला एक प्रेरणादायी असं कार्य त्यांच्या नेतृत्वाखाली लाभलेलं आहे. अनेक नामांकित विद्यापीठं, शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्थांमध्ये त्यांचं योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. व्यवसायातील सातत्यपूर्ण यशाबरोबरच समाजहिताच्या अनेक उपक्रमामध्ये चालना देत त्यांनी गोवत्स आणि गोसंवर्धनाचं योगदान इथं दिलेलं आहे. आणि यानंतर मी आमंत्रित करते सन्माननीय राजेंद्रजी अग्रवाल, उद्योग, नेतृत्व आणि समाजसेवेचा प्रेरणादायी प्रवास. सन्माननीय राजेंद्रजी अग्रवाल आज 1992 मध्ये रोटरी क्लब ऑफ बॉम्बे क्वीन सिटीचे चार्टर सदस्य म्हणून योगदान आहे. 2005-06 मध्ये क्लबचे अध्यक्ष म्हणून त्यांनी योगदान दिलेलं आहे. कॅन्सर उपचार, रेल्वे स्टेशन विकास, वैद्यकीय शिबिरं, रक्तदान अशा विविध प्रकल्पामध्ये त्यांचं सक्रिय नेतृत्व राबलेलं आहे. प्रोजेक्ट मुस्कान अंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यानं 10,000 पेक्षा अधिक बालहृदय शस्त्रक्रिया त्यांनी घडून आणलेल्या आहेत. टेक्सटाईल इंजिनिअरिंग मध्ये सुवर्ण पदक त्यांना मिळालेलं आहे आणि अशा कार्यासाठी आपण त्यांचा सन्मान करतो.
करतोय. यानंतर आमंत्रित करते राजेंद्रजी पाठक, सामाजिक उद्योजकतेतून परिवर्तन घडवणारे नेतृत्व, गेल्या 25 वर्षापासून सामाजिक उद्योजकतेचे कार्यरत असलेले प्रेरणादायी व्यक्तिमत्व, चाइल्ड हेल्प फाउंडेशनचे संस्थापक म्हणून त्यांचे योगदान आहे. गेल्या 15 वर्षात त्यांच्या कार्यामुळे हजारो असे गरजू मुलांना शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षित भविष्यासाठी संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. असे सन्माननीय राजेंद्रजी पाठक यांचा सन्मान आपण या निमित्तानं इथे करत आहोत. यानंतर मी आमंत्रित करते जलसंधारण आणि ग्रामविकास संस्थात्मक पुरस्कारानं ज्यांना सन्मानित करतोय असे ग्रामविकास संस्था नागझरी, सातारा, महाराष्ट्र यांचा सन्मान या डिजिटल मीडियाच्या वतीनं आपण इथे करणार आहोत. नागझरी गावातील 100 पेक्षा जास्त माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक तरुणांनी एकत्र येऊन गावातील ग्रामस्वच्छता गेली 4 वर्षे सातत्यपूर्ण परिश्रमातून चालवली आहे. तब्बल 300 टन कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने लावत जलसंधारणाचं काम श्रमदान लोकसहभागातून उभे करत गावाला पाणीदार गाव करण्यासाठी केलेलं अमूल्य योगदानाबद्दल संस्थेच्या वतीनं, आपल्या संघटनेच्या वतीनं त्यांना या राष्ट्रीय गौरव पुरस्कारानं सन्मानित करतोय. एकदा जोरदार टाळ्यांची दाद या सगळ्याच मान्यवरांसाठी आपण इथे देणार आहोत. आणि यानंतर सन्मान्य विकासजी देशमुख साहेब यांचाही सन्मान आपण इथे करत आहोत. सन्मान्य आरोग्य सेवेसाठी, माफ करा, एक सन्मान इथे राहिलेला आहे. आरोग्य सेवेसाठी योगदान देणारे मुंबईचे सन्मान्य विकासजी देशमुख सर यांना या पुरस्कारानं आपण सन्मानित करतोय. सन्मान्य विकासजी देशमुख सर यांनी कृपया मंचावरती उपस्थित राहत आपला सन्मान, आपला हा पुरस्कार इथं स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. खरं तर 13 वर्षाहून अधिक अनुभव त्यांचा या क्षेत्रामध्ये लाभलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली 66.55 लाखांहून अधिक रुग्णांना मोफत वैद्यकीय सेवा मिळालेली आहे. 35,000 कोटींपेक्षा जास्त क्लेम सेटलमेंट त्यांनी पूर्ण केलेला आहे. 12 पेक्षा जास्त संस्थांमध्ये 50हून अधिक रुग्णालयाशी संपर्क त्यांनी साधलेला आहे. आरोग्य दूत डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं लाभलंय. असे विकास ज्ञानू देशमुख आरोग्य व्यवस्थापनातील परिवर्तनकारी नेतृत्व यांचा सन्मान आपण करतोय. यानंतर गोव्यातील डिजिटल पत्रकार असलेले सपना सावंत, दमता शरण, तारा केरकर, विजय रेडकर आणि तौशिक पांडुरंग गुरव यांचा सन्मान आपण करतोय. आणि यानंतर निधी, ज्यांनी कार्यक्रमाची सुरुवात इथे केली, अशा निधी मॅडम यांचाही सन्मान आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते करतोय. निधी स्कूलचे सन्मान्य निधी सनके आणि मानसी सावंत. या सगळ्या मान्यवरांचा यथोचित सन्मान. एक महत्त्वाचा सत्कार म्हणजे सन्माननीय श्वेता हुल्ले मॅडम पहिल्यापासून आपल्या संघटनेसाठी कोणतेही अधिवेशन असेल सर्व कार्यक्रमासाठी असतात. त्यांचा सत्कार मुख्यमंत्री साहेबांनी करावा अशी विनंती करतो. श्वेता हुल्ले मॅडम, टाळ्या होऊन जाऊ द्या. खरं तर मॅडमने इतकं चांगलं अँकरिंग आणि इतकं चांगलं श्वेता हुल्ले मॅडम यांचा पुरस्कार प्राप्त अशा मान्यवरांना आपण या पुरस्कारानं इथं सन्मानित केलं. मी सगळ्याच मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. आणि यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचे विचार, त्यांचे मनोगत, त्यांच्या शुभेच्छा आपण या निमित्तानं ऐकणार आहोत. मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार आणि मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात ज्यांनी केली अशा निधी सनके, मानसी सावंत, निधी स्कूल डान्स गोवा यांचा सन्मान आपण करतोय. अतिशय सुंदर अशा गणेश स्तवनानं आजच्या महाधिवेशनाची सुरुवात त्यांनी इथे केली, यासाठी त्यांचे आभार. आणि यानंतर आजच्या या सोहळ्याप्रसंगी मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचे विचार आणि त्यांना आपण पुन्हा एकदा त्यांच्या मनोगतातून इथे ऐकणार आहोत. मी विनंती करते यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर, भारत सरकारच्या आयुष्मान भारत योजनेचे खरं तर ज्यांनी ही याची सुरुवात केली असे अध्यक्ष असलेले डॉक्टर ओम प्रकाश शेट्टी सर यांनी या प्रसंगी आपले विचार आणि मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते. ओके, थोडासा कार्यक्रमामध्ये बदल, पुढच्या कार्यक्रमाला जावं लागत असल्यामुळे सुरुवातीला सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण ऐकणार आहोत. एकदा जोरदार टाळ्यांची दाद या गोव्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री नामदार डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब.
नमस्कार. कार्यक्रमाला नाही, सेलिब्रेशनला जायचं आहे मला. थर्ड नॅशनल कन्व्हेन्शन डिजिटल मीडिया एडिटर्स अँड जर्नलिस्ट असोसिएशन आजच्या या कला अकादमीच्या प्रेक्षकगृहामध्ये सर्वात अगोदर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मनापासून मी गोव्यामध्ये आणि कला अकादमीमध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावरती आहेत आमचे सोशल वेलफेअर मिनिस्टर, DDW मिनिस्टर मिस्टर सुभाष फळदेसाई. मी फक्त त्यांची खासियत सांगतो आणि नंतर पुढे बोलतो. गोव्यामध्ये जो इंटरनॅशनल पॉपल फेस्टिवल झाला, म्हणजे आपल्या भारत देशामध्ये दिव्यांगांचाही फेस्टिवल होऊ शकतो, हे जर भारत देशाला कोणी पहिल्यांदा सांगितलं असेल तर ते गोव्याने, आणि ते लीड जर कोणी केलं असेल तर ते सुभाष फळदेसाई यांनी. इट इज एन अप्रिसिएटेड बाय हॉनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी. आणि त्याला आपण पर्पलच का म्हणतोय तर इंटरनॅशनली दिव्यांगासाठी पर्पल हा कलर हा रिकॉग्नाइज केलेला आहे, म्हणून त्याला इंटरनॅशनल पर्पल फेस्टिवल. ऑलमोस्ट 20 वेगवेगळ्या कंट्रीतले जे दिव्यांग आयुक्त जे आहेत त्याने या इंटरनॅशनल पर्पल फेस्टिवलमध्ये भाग घेतला. आणि कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत या दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करणारी अशी वेगवेगळी ऑर्गनायझेशन्स या पर्पल फेस्टिवलमध्ये आली होती. त्याची खासियत आहे. या कार्यक्रमाला खास करून ज्याने हा कार्यक्रम लीड करतात श्री राजा मानेजी, फाउंडर प्रेसिडेंट आपले डिजिटल मीडिया याचे आहेत, त्यांचंही स्वागत. श्री ओमप्रकाश शेट्टी, हेड ऑफ द आयुष्मान भारत, श्री रामकृष्ण बेताल, स्टेट प्रेसिडेंट ऑफ द BJP किसान मोर्चा, आणि व्यासपीठावरती असलेले बाकी मान्यवर, समोर असलेले विशेष करून महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि तमिळनाडू या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणीहून आलेले वेगवेगळे ते डिजिटल मीडियाचे हेड, आणि विशेष करून आमचे मित्र श्री अनिल पाटील जे गोवा हेड आहेत, त्यांनी मुद्दामून या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं आणि मला या कार्यक्रमाला यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दलही मी दिलगिरी व्यक्त करतो. हा कार्यक्रम पूर्ण दिवसभर चालणार आहे. वेगवेगळे मान्यवरांचं या ठिकाणी म्हणजे आपण म्हणतोय तसं संवाद तुमच्याबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने डिजिटल मीडियाचा ओघ कशा पद्धतीने पुढे जावा आणि डिजिटल मीडिया ही कशा पद्धतीने ऑफिशियली फॉर्म्युलेटेड म्हणा किंवा त्याला आपण जे म्हणतोय की फॉर्मॅटमध्ये कशा पद्धतीने बसवावी याच्याविषयी चर्चा होईल. आपण सगळ्यात अगोदर म्हणतोय की डिजिटल युग म्हणा किंवा डिजिटल इंडिया ही सुरू जर कोणी केली असेल तर ते हॉनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी. त्यामुळे तुम्ही आत्ता जे सांगितलं की डिजिटल मीडिया ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही माझ्यावरती सोपवलेलं आहे. मी नक्कीच म्हणजे हा विषय माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि सेंट्रल मिनिस्टर फॉर द इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग ह्यांच्यापर्यंत ह्याच्यासाठी खास पत्र लिहीन आणि तुमचे सगळे विषय जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. म्हणून त्याने ज्याने डिजिटलमध्ये क्रांती घडवली हॉनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी, त्यांना नक्कीच हा विषय माहिती पण आहे. फक्त तो विषय त्यांच्या डोळ्यासमोर आणून तो फॉर्म्युलेट करण्याची गरज आहे. आतापर्यंत आपण बघतोय की सुरुवातीला पत्रकारिता, त्यानंतर रेडिओ आणि त्यानंतर टेलिव्हिजन मीडिया आणि आता त्याच्यानंतर कोविड नंतर ज्याला बूम जर कोणी दिला असेल तर तो डिजिटल मीडियाने. म्हणजे कोविडच्या काळात सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये पोहोचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते डिजिटल मीडियाने केलं. आणि आपण म्हणजे त्यांना एकत्र श्री राजा मानेजी यांनी त्यांना एकत्र आणून पूर्ण देशभर त्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्याचं, असोसिएशन करण्याचं काम केलं. त्यासाठी आपण आणि आपले जे सगळे पदाधिकारी आहात गेली 3 वर्ष सातत्याने आपण जे काम करतात त्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. म्हणजे एकदम आपण म्हणतो की झटक्यात लगेच कुठलीही बातमी पोचवायची असेल तर ती बातमी म्हणजे उद्याच्या पेपरची वाट बघायची गरज नाही किंवा जाऊन TV लावून बातमी बघायची गरज नाही. हातात असलेल्या मोबाईलवरती तुमच्या डिजिटल मीडियाच्यामुळे लगेच आपण आहे त्या ठिकाणी बातमी आपल्यापर्यंत पोहोचतो. आपण जर बघतोय तर की ह्याचे फायदे पण आहेत आणि ह्याचे तोटे पण आहेत म्हणजे बरेच. त्यामुळे मी तर म्हणेन की वेगवेगळ्या योजना किंवा वेगवेगळी कामं ही पण आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच्या झेनझीला कळायला लागलीत. तसं बघितलं तर झेनझी कुठलाही पेपर वाचत नाही आहेत आणि त्या TV पण बघत नाही आहेत. आता झेनझी जे असतात ते फक्त मोबाईलवरती असतात आणि मोबाईलमधल्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती, मग ते इंस्टाग्रामपासून ते व्हॉट्सॲप म्हणा किंवा बाकी म्हणजे बाकी सगळे असणारे प्लॅटफॉर्म, आणि त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती डे बाय डे आपण डेव्हलप्ड होतात. आपण आपले कंटेंट
आणि आपली क्रिएटिव्हिटी, आपले इनोव्हेशन आपण खूप चांगल्या पद्धतीने सगळेजण प्रेझेंट करतात. आणि खरं तर म्हणजे आजचं हे डिजिटल युग हे झेनझीला आकृष्ट करणारं युग पण आहे. कारण त्यांच्यापर्यंत जर बातमी पोचवायची असेल तर दिस इज ओनली द मीडिया, आणि या डिजिटल मीडियामधूनच आपण त्याच्यापर्यंत पोचवू शकतोय. कारण ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी विकसित भारत 2047 हे स्वप्न ठेवून काम करतात. आणि ते स्वप्न जर सातत्यात उतरायचं असेल तर इट इज अन कोलॅबोरेशन कॉन्ट्रीब्युशन ऑफ ऑल. इट इज नॉट अलोन. म्हणजे कोणी प्रधानमंत्री मुख्यमंत्री हे विकसित भारत करू शकणार नाही आहे. तर विकसित भारत करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य हे खूप गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात डिजिटल मीडियाचं सहकार्य हे खूप गरजेचं आहे. मी का म्हणतोय तर आपण बघतोय की आपण तयार केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत होत असेल तर ते लोकांपर्यंत कसं पोहोचणार. कारण आत्ताची जी झेन म्हणा किंवा झेन अल्फा येणार आहे हे काही पेपर वाचणार नाही आहेत. त्यामुळे पेपरमध्ये कुठलीही मोठी बातमी आली, उद्या कुठलाही मोठा लेख आला तर झेन अल्फा तर नाहीच नाही आहे. त्यामुळे ते शॉर्ट कंटेंटमधून त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवणं. आज दिस इज अन व्हेरी मच कॉम्पिटिटिव्ह या युगामध्ये विदिन अ गुड ग्राफिक्स किंवा विदिन अ शॉर्ट कंटेंट हे पोचवणं हे जास्त गरजेचं आहे. आणि ते म्हणजे ऑल ऑफ यू आर मोस्टली 25 वर्षाच्या वरचे आहात तरी पण आपण सगळे करतात म्हणून आपलं खूप खूप अभिनंदन. कारण यू हॅव ॲडॉप्टेड द टेक्नॉलॉजी. अनलेस अँड अंटिल आपण टेक्नॉलॉजी ॲडॉप्ट करत नाही तोपर्यंत आपण यामध्ये टिकू शकत नाही आहे. म्हणून म्हणजे आपण आपली बेस ऑलरेडी स्ट्रॉंग केलेली आहे. आपल्याला जी राज्य मान्यताचा आपण विषय जो केला की नक्कीच की गोव्यामध्ये म्हणजे जो रजिस्टर्ड पत्रकार आहे की अनिल पाटीलजींना माहिती आहे की त्यांच्यासाठी इथं लॅपटॉप घेण्यापासून कॅमेरा घेण्यापासून इवन दो वी आर गिविंग द ई बाईक्स फॉर द पत्रकार. म्हणजे पत्रकारांना ई बाईक सुद्धा आम्ही देतो. पत्रकारांना पेन्शन त्यांच्या रिटायरमेंट एज नंतर ऑलरेडी आहे. पत्रकार इन्शुरन्स कव्हरेज ऑलरेडी आम्ही दिलेले आहेत. पत्रकारांना राजधानीमध्ये राहण्यासाठी त्यांना पत्रकारांसाठी वेगळा फ्लॅट कॉलनी ही पत्रकारांची वेगळी आहे. त्यांचे 1-2 ठिकाण फक्त प्रेस रूमचा थोडासा विषय आणि त्यातल्या त्यात अजूनही त्याने म्हणजे प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया अशी पण वेगळी असोसिएशन पण गुज म्हणून जे त्यांचे असोसिएशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. दरवर्षी असे चांगले जे पत्रकार आहेत त्यांचं फेलिसिटेशन आणि दरवर्षीच्या बजेटमध्ये त्यांचा डिमांड पास केल्याशिवाय बजेट पासच होत नाही असं म्हटलं तरी चालेल की त्यांचा डिमांड हा पहिला चांगल्या पद्धतीने इट इज ऑलवेज म्हणजे इट इज अन अपग्रेडेड म्हणायला काही हरकत नाही. पण ऑफकोर्स वी गिव्ह ड्यू रिस्पेक्ट फॉर ऑल द पत्रकार्स. त्यांना सांगून दे आर ऑल्सो प्लेज द व्हेरी इम्पॉर्टंट अँड क्रुशियल रोल्स इन अवर स्टेट इन होल द नेशन असं म्हणेन मी. पण गोव्यामध्ये सदोदित पत्रकारांचा सन्मान मान जे कोणी करत नसेल तर मला वाटतं त्यांना त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही आहे. पण ऑफकोर्स जे लोकशाहीतल्या 4थ्या स्तंभाला आदरपूर्वक गोव्याच्या सरकारने त्यांचा सन्मान मान ऑलवेज केलेला आहे. यापुढेही मी म्हणेन की एखाद्या प्रकारचा एक चांगला व्हॉइस क्रिएट करण्याचा काम हा डिजिटल मीडियाने केलेला आहे. म्हणजे एवढ्या इलेक्ट्रॉनिक चॅनल असून सुद्धाही म्हणजे डिजिटल मीडियाचा एक वेगळा आवाज आज आपल्याला ऐकायला मिळतो आणि दॅट इज अजूनही पुढे तो जास्त खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो होईल. फक्त एवढंच आहे की माननीय मंत्रीजी सुभाष फळदेसाई यांनी सांगितल्याप्रमाणे हे सगळं होत असताना म्हणजे इट इज अन ड्युटीज आणि रिस्पॉन्सिबिलिटीज हे सांभाळणं खूप गरजेचं आहे. घाईघाईमध्ये कुठलीही बातमी ती चुकीची जाऊ नये आणि ते कुणाची इमेज म्हणजे एखाद्या माणसाला स्वतःची इमेज क्रिएट करण्यासाठी वर्षानुवर्ष लागतात. म्हणजे आपण म्हणतोय की राजकारणामध्ये सुद्धा 10 वर्षानंतर एखाद्याची इमेज तयार होते. पण आपल्या एखाद्या न्यूजमुळे त्याची इमेज कम्प्लिटली संपून जाऊ शकते. त्यामुळे यू वॉन्ट टू व्हेरीफाय द ईच अँड एव्हरीथिंग आणि त्याशिवाय म्हणजे कोणाच्याही इमेजला धक्का लागू नये याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी असं मला वाटतं. नक्कीच आपली डिजिटल मीडियासुद्धा रिसर्च ओरिएंटेड असावी. इट शुड बी द रिसर्च ओरिएंटेड. देर शुड बी द प्रूफ. ओके आपण म्हणतोय की विदाउट प्रूफ इट शुड नॉट बी देअर. There are so many things
म्हणजे इट इज देअर, पण ते लोकांसमोर आणणं फार गरजेचं आहे आणि ऑलवेज इतिहासही लोकांसमोर यावा यासाठीही आपला प्रयत्न असावा. ज्या पद्धतीने म्हणतो आपण इनोव्हेशन आणि टेक्नॉलॉजी याच्या गोष्टी करतोय, त्यावेळी मागचा इतिहास हा लोकांना समजावा हाही तेवढाच गरजेचा असतोय. आणि त्यामुळेच आपण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे टेक्नॉलॉजी आणि फ्युचर जर्नलिझमसाठी आपण सगळेजण वापर करत असाल असं मी म्हणेन. आणि पुनश्च जाताना एकदा की माझ्या हस्ते आज महाराष्ट्रातील आणि गोव्यातील बऱ्याच लोकांचा सत्कार केला. विशेष करून म्हणजे नो डाऊट इट इज ॲप्रिशिएटेड. महाराष्ट्रातील विशेष बीड, बार्शी या ठिकाणी वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून सरपंचापासून या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे कित्येक जण या ठिकाणी आला आहात. आपलं काम हे खूप मोठं आहे, आपलं काम हे खूप प्रेरणादायी आहे आणि अशाच पद्धतीचं काम हे एखाद्या राज्याला नाही देशालाही अपेक्षा आहे. मला वाटतं तुमची प्रेरणा घेऊन इतरही लोक हे वेगवेगळ्या राज्यामध्ये सुरू करेल, कारण ह्यानेच आपला देश हा बिलकुल लांबून या ठिकाणी आलात त्यासाठी पुनश्च आपल्या सर्वांचं गोव्यामध्ये खूप खूप स्वागत. सन्स अँड सी याबरोबर स्पिरिच्युअलिटी ऑल्सो एन्जॉय इन द स्टेट ऑफ गोवा एवढं सांगून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती, एक फक्त 2 मिनिटं आपला जास्त वेळ घेते मी. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आवर्जून इथं उपस्थित राहत आपला अमूल्य वेळ प्रत्येकाला बळ देणार असं मार्गदर्शन इथं दिलं. यानंतर आपण ज्यांना इथं पुरस्कार दिला या सगळ्या पुरस्कार प्राप्त मान्यवरांना विनंती, फक्त आपले मोमेंटोज घेऊन मंचावरती या एक ग्रुप फोटो आपल्याला घ्यायचे. फक्त पुरस्कार प्राप्त मान्यवर, त्यांच्या समवेत इतर कोणीही येऊ नका. पुन्हा एकदा विनंती, फक्त मोमेंटोज घेऊन मंचावरती या. थोडंसं लवकर या, कारण मुख्यमंत्री साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जावं लागत असल्यामुळं आपल्याकडे वेळ फार कमी. पाठीमागे थांबा आपण प्लीज, पाठीमागे या, थोडंसं लवकर या प्लीज, कारण साहेबांना वेळ फार कमी आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी लवकर यावं अशी पुन्हा एकदा मी विनंती करते. आज हा ऐतिहासिक असा हा क्षण आपण इथं अनुभवत आहोत. आपल्या सर्वांचे प्रश्न, आपल्या सर्वांचे अडचणी आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवल्या आणि अगदी मोठ्या मनातून संवेदनशील मुख्यमंत्री या नात्यानं सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या अडचणी, आपले प्रश्न इथं समजूनही घेतले आणि या प्रश्नाला थेट सन्माननीय या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यापर्यंत हे डिजिटल भारत या ठिकाणी करत असताना डिजिटल मीडियाला सुद्धा तितकंच मानाचं स्थान सगळ्या देशामध्ये मिळावं यासाठीची भूमिका सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी घेतली आणि याच आश्वासनाबरोबर हे ऐतिहासिक असं हे महाअधिवेशन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं या ठिकाणी संपन्न झालंय आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपण आवर्जून इथं उपस्थित आहात. हे बघा, कार्यक्रम संपला नाहीये बरं का, पुढे चालू आहे. बसा, कुणी उठायचं नाहीये, बसा. सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती. यानंतर आपलं मनोगत व्यक्त करतायत डॉक्टर ओम प्रकाश शेटे सर. मी ओम प्रकाश शेट्टी सरांना विनंती करते आपलं मनोगत आपण व्यक्त करावं. हे बघा, आणखी कार्यक्रम पुढे सुरू आहे. सन्माननीय ओमप्रकाश शेटे सर आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. कुणीही उठू नका प्लीज, सगळ्यांनी बसा. पुन्हा पुन्हा विनंती, कुणीही उठू नका. इथे फक्त उद्घाटनाचा सोहळा संपलेला आहे, पण त्याचं मनोगत आणखी इथे सुरू आहे. मी पुन्हा एकदा विनंती करते, सगळ्यांनी जागेवरती बसा आणि सहकार्य करा. मी पुन्हा पुन्हा विनंती करते, सगळेच आमचे सन्माननीय आपल्या डिजिटल मीडियाचे सन्माननीय पत्रकार संपादक
सगळ्यांनी कृपया जागेवरती बसा, कारण पुढचं मनोगत या ठिकाणी सुरू आहे. सन्माननीय डॉक्टर ओमप्रकाश शेटे सर हे आपल्या सर्वांसोबत संवाद साधतायत. जरा विनंती आहे पत्रकारांना 1-2 मिनिटं मी माझं मनोगत व्यक्त करून इथून पुढे जाणार आहे, कारण वंदे भारतला जायचे नाही तर मी बराच वेळ थांबलो असतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आवाज फार कमी आहे. राजाजी मला वाटतं नाश्ता वगैरे झालेला नाही का पत्रकारांच्या? सगळ्या टाळ्या वाजवत नव्हते काय? मला सांगा, ही माणसं काम करणारी हिमालयाच्या एवढी उतुंग असलेली माणसं आहेत, तुम्हाला कळणार नाही. आणि जोपर्यंत तुम्ही सकारात्मक पत्रकारिता घेणार नाहीत, सुरुवात इथून करा. आपल्या माणसाचं अभिनंदन करण्यासाठी फक्त हाताने टाळ्या वाजवायच्या. अख्खं आयुष्य गेलं त्या गोवर्धन दराडेचं यांचं. ही यातले परिचित असलेले अनेक पात्र आहेत की ज्यांचं अख्खं आयुष्याचं काढ म्हणजे हाडाचं काढं करून रक्ताचं पाणी करून सामान्य माणसासाठी झिजणारी माणसं आहेत. आणि मी पाहत होतो तुमच्याकडं काय मागतोय आम्ही. जर आमच्याकडनं तुम्हाला ही अपेक्षा असेल की आमच्या हाताने खूप चांगलं काम करावं, तर एक टाळ्या वाजवायला फक्त तुम्हाला पटकन ते सुचत नव्हतं. मला वाईट वाटलं. मुख्यमंत्र्याला देखील ते नोटिफाय करावं लागलं, कारण ते देखील ते तुमच्याकडे पाहत होते. आपल्याकडे फार जास्त वेळ नाहीये. आयुष्याचा पात्र प्रत्येक रंगमंचावर ठरलेला असतं. प्रत्येकाने आपापल्या आयुष्यामध्ये येऊन एक छोटासा अभिनय करायचा असतो. तो लोकांनी ॲप्रिशिएट केलं तर ह्या जीवनाचं चीज होतं. ही साधी गोष्ट आहे आपल्या आयुष्यामध्ये. निलेश सांबरे असू द्यात, राजेंद्र अग्रवाल असू द्यात, राजेंद्र पाठक असू द्यात, आमचा गोवर्धन दराडे असू द्यात, साऊताई असू द्यात, अख्खं आयुष्य गेलं यांचं. असो, जास्त वेळ बोलत नाही, परंतु आजच्या खरं म्हणजे 3रं राजाभाऊ आपलं अधिवेशन आहे. मला मनपूर्वक कौतुक करायचं की महाबळेश्वर पासून सुरुवात आज गोव्यापर्यंत आलाय. आणि मराठी माणसाला दिल्ली काही फार दूर नाहीये. दिल्लीमध्ये अधिवेशन घ्या, आम्ही ताकदीनं तुम्हाला मदत करू, कारण मी दिल्लीमध्ये राहिलेलो आहे. आजच्या या 3ऱ्या डिजिटल मीडियाच्या अधिवेशनासाठी उपस्थित असलेले आता मार्ग झालेले माननीय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत साहेब या कार्यक्रमाला उपस्थित होऊन पुढं मार्गक्रमित झालेले सुभाषजी फळदेसाई साहेब सर्व आहेत. मला वाटलं तुम्ही याला खरी आत्मीयता म्हणायचं. खरं स्वागत केलं तुम्ही आमचं. यातून खरं टाळ्या वाजवायला पाहिजे की मनातून स्वागत केलं. क्षणभंगूर न थांबता आपण इथं आमची सेवा करताय, आम्हाला आतिथ्य देताय, त्याबद्दल मनपूर्वक कौतुक. कार्यक्रमाला उपस्थित असलेले या ठिकाणी माझे मित्र रामकृष्णजी वेताळ, अमोलजी पाटील साहेब, विकासजी भोसले, निलेशजी सांबरे, राजेंद्रजी अग्रवाल, पाठक साहेब, नार्वेकर साहेब, सतीशजी सावंत, खास मनपूर्वक कौतुक करेल मी अनिल पाटील साहेबांचं की त्यांनी इथं खूप चांगल्या पद्धतीनं हे केलंय, सेवा दिली आपल्याला. गोवेकर सेवेमध्ये कमी पडत नाहीत. सर्व प्रकारची सेवा आपण दिली असं मला वाटतंय सगळ्यांना. मला त्या गोव्यामध्ये यायचं म्हटलं की आमच्या लोकांना एकच दिसतं, इथली फेनी वगैरे, पण हे तसे कुणीच नाही आहेत, आम्ही पण नाही आहेत. असो, कार्यक्रमाला उशीर झालाय. खरं म्हणजे शहरी पत्रकारिता आणि ग्रामीण पत्रकारिता. मला काल एका पत्रकाराने सांगितलं की तुम्हाला माहिती आहे का, म्हटले देशाची लोकशाही धोक्यामध्ये येण्याची चिन्ह दिसत आहेत. मी म्हटलं कसं काय? मुंबईतला एक ज्येष्ठ पत्रकार होता आणि मला म्हटलं की देशाची, म्हटलं काय, मोठे मोठे ब्रँड मोठ्या मोठ्या लोकांनी विकत घेतलेत. त्या देशाला हजारो वर्षापूर्वीची परंपरा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामधली असू द्या, स्वातंत्र्याच्या उत्तरार्थी पत्रकारिता आहे. ही जोपर्यंत डिजिटल मीडियातली छोटी छोटी पत्रकार असतील ना, तोपर्यंत बातमी विकली जाईल, परंतु बातमीदार विकला नाही गेला पाहिजे, हे अटलजींचं वाक्य होतं. वाच्यजन्य असू द्यात किंवा राष्ट्रधर्म असू द्यात, या दोन्ही पत्रकारितेचे या देशाचे पंतप्रधान अटलजी झाले असतील, पण ते पहिले कविमनाचे होते, नंतर पत्रकार होते. अनेक गट्टे स्वतः पाठीवरती घेऊन त्यांनी अंक विकले आणि त्यावेळेस त्यांनी एक कोट केलं होतं की बातमी विकली गेली पाहिजे, म्हणजे अंक विकला गेला पाहिजे, परंतु बातमीदार हा विकला गेला नाही पाहिजे. आणि हीच मूळ संकल्पना ही डिजिटल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही राबवताय. तुमचं अभिनंदन. 1832 मध्ये ज्यावेळेस दर्पणकारांनी बाळशास्त्री जांभेकरांचा आज आम्ही अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात केली, पण त्यावेळीची परिस्थिती होती प्लेग आणि कॉलरनी धुमाकूळ घातला होता आणि दर्पणचं लोकार्पण झालं. पहिला लेख त्यांनी लिहिला होता की कॉलरा असू द्या किंवा प्लेग असू द्यात, हे मंत्रतंत्राने दुरुस्त होणार नाहीयेत, ते औषधोपचाराने दुरुस्त होतील.
आणि पहिला लेख त्यांनी लिहिला की शारीरिक आजार दुरुस्त करता येतील, परंतु मानसिक आजार कसे दुरुस्त करता येतील. पत्रकार हा आजाराच्या शेवटपर्यंत जाणारा पाहिजे, तो सकारात्मक आणि मानसिक दृष्ट्या लोकांना परिवर्तन करणारा असायला पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता आणि दर्पणकारांनी तो केला, म्हणून त्यांच्या नावाने आज पुरस्कार दिला जातो. ही महती आहे, ही पत्रकारांना माहिती असायला पाहिजे. मी आयुष्यमानचा अध्यक्ष आहे. 5 लाखापर्यंतचे उपचार करता येतील, परंतु काही समाजातल्या मानसिक रुग्णांना दुरुस्त आम्ही करू शकत नाही. ते काम करायचं काम पत्रकार करतायत. वेळ प्रसंगी पडली तर शहरी भागाचा वेगळा भाग आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये पत्रकारांना त्रास होतो. त्याचं कारण आहे ते आयडेंटिफाय करायला सोपे जातात. त्यांच्यावरती बंधन घालायला, त्यांना अनेक फोन करायला अनेक लोक हे करू शकतात. 1960ची घटना होती. द संडे टाइम्स मध्ये एक लेख आला होता आणि तो लेख लिहिला होता त्या संपादक हॅरोल्ड एव्हान्सनी. आणि त्याने लिहिलं होतं लेखामध्ये, आमची मुले ही राष्ट्रीय लज्जा. त्याचं शीर्षक होतं आवर थॅलोमाइड चिल्ड्रन्स ए कॉज ऑफ नॅशनल शेम. त्याची घटना अशी घडली होती, थॅलोमाइड नावाचा एक ड्रग्ज मार्केटमध्ये आला होता आणि त्याच्यामुळे हजारो बालके अपंग झाली होती. पण ज्या पद्धतीनं आज ही मेडिसिनची लॉबी तेवढी ताकदवान आहे, त्या काळातही ती होती. कुणी धारिष्ट करत नव्हतं. आणि ज्या वेळेस हा लेख आला तर सरकार जाग उठलं, आणि सरकार जाग उठलं नाही तर जी मुलं अपंग झाली त्यांना कोट्यावधी रुपयाची नुकसान भरपाई त्यांच्या एका लेखामुळे मिळाली. एवढी ताकद याच्यामध्ये. त्यावेळीची पत्रकारिता ही लिखित स्वरूपाची होती आणि आजची पत्रकारिता मात्र इलेक्ट्रॉनिक मीडियाची, झेन झी, झेन अल्फा, ज्या पद्धतीनं प्रमोद सावंत साहेब सांगत होते ती वस्तुस्थिती. लोकांना क्विक रिझल्ट हवाय. फळदेसाई साहेब, आपण सांगत असताना मला लक्षात आलं, तुमच्या एका चुकीच्या बातमीमुळे 20-20, 25-25 वर्षाचं करिअर ज्यांनी हाडाची काढं करून केली. काही गोष्टी माणसाच्या हाताने चुकत असतात. पत्रकारातली एखादी बातमी देत असताना थोडासा आपल्या सदविवेकबुद्धीने विचार करायचा असतो. ही बातमी सोडत असताना संबंधित माणसाचं आजपर्यंत केलेल्या कामाचं योगदान आपण विसरता कामा नये. आणि हे ज्यावेळेस बॅलन्स केलं जाईल त्या वेळेस एक चांगला समाज, चांगली लोकशाही अस्तित्वात येईल. मला परवा महाराष्ट्रातल्या काही हॉस्पिटलला मी दंड केला साहेब, 300-350 हॉस्पिटल, आणि त्यातल्या एका स्पेसिफिक जिल्ह्यामध्ये दंड केल्याच्या नंतर मला अनेक लोकांची फोन आले. काही नेत्यांची आली, समाजसेवकाची आली आणि शेवटला पत्रकारांचा फोन आला. मला धक्का बसला. एक रिनोन पत्रकार ज्यावेळेस मला बोलला, काही पत्रकार बोलल्याच्या नंतर मी त्याला सांगितलं की मला आश्चर्य वाटतं की या हॉस्पिटलच्या वरती कारवाई करा. हॉस्पिटल बेसुमार लूट करतायत अशा तुम्ही बातम्या केल्या, आणि मी ज्यावेळेस तुम्हाला हे करतोय त्यावेळेस तुम्ही मला फोन करताय. लाख लोकांकडे पाहायचं का एका व्यक्तीकडे पाहायचं हे तुम्ही ठरवा आणि मला सांगा. थोड्या वेळाने 10 मिनिटांनी मला फोन करा. तुमच्यासाठी मी ते करायला तयार आहे. मला माहित होतं त्याची बुद्धीला ज्यावेळेस मी हात घातला त्याचा फोन आला, साहेब बरोबर आहे तुमचं. तो पेशंट तर दुर्घटनेमध्ये वारला होता. मला मेडिकलच्या एथिक्स बद्दल बोलायचं नाही, कुठलाही डॉक्टर मुद्दामून करत नाही, परंतु तो पेशंट योजनेतून केला नव्हता हा माझा सगळ्यात मोठा आक्षेप होता. आणि त्यामुळे त्याला 10 पट दंड मारला होता, 10 लाख रुपयाचा. तर त्याला मी सांगितलं की हे चुकीचं झालंय. त्यांनी थोड्या वेळात फोन केला, साहेब चुकलं म्हणलं माझ्या इंटेन्शनवरती कधी तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करू नका. कारण माणसं ज्या वेळेस जातीचा भडका आमच्या महाराष्ट्रामध्ये हे करतो त्यावेळेस मी एकच जात मानली, माणुसकी हीच जात आणि मानवता हाच धर्म, हे करून लक्षात. आणि ते करण्यासाठी मराठवाड्यातल्या असू द्यात महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी आपली आग्रही भूमिका मांडली पाहिजे. आणि सामान्य माणूस ज्या जाती धर्मामध्ये विभागला जातोय तो वाचवला गेला पाहिजे. मी जास्त वेळ बोलत नाही, परंतु 2001 साली मेरी कॉल्विन नावाचा एक पत्रकार होता. श्रीलंकेचं आणि लिट्टेचं युद्ध चालू होतं. एअरपोर्टवरती हल्ला झाला. युद्ध घमासान सुरू असताना हे कव्हर करायला स्वतः मेरी कॉल्विन तिथे गेला आणि दुर्दैवाने एका बॉम्बचा तुकडा उडून त्याचा एक डोळा गेला. त्यानंतर त्यांनी एक ब्लॅक कलरची आय कॅप लावली आणि तो सामान्य माणसामध्ये जगत होता. घरातल्या आणि अनेक लोकांनी त्याला सांगितलं की आता थांब, एक डोळा गेलाय. त्यांनी सांगितलं एक डोळा गेला असेल तर पण सत्य पाहण्याची दृष्टी मात्र गेली नाही. हा मेरी कॉल्विनचा विचार होता. तो लिबियाला गेला, तो सिरियाला गेला आणि दुर्दैवाने कव्हर करत असताना 2012 मध्ये त्याचा मृत्यू झाला. मृत्यू हा शाश्वत आहे. कुणाला कुठल्या पद्धतीने येतो, कुणाला कसल्या पद्धतीने येतो, परंतु मृत्यू शाश्वत आहे आणि त्याला प्रामाणिकपणे स्वीकारणारे पत्रकार या देशामध्ये, या जगामध्ये आम्ही पाहितले. मी आता परवा अमेरिका आणि इराणचं युद्ध सुरू आहे. अगदी आपल्याजवळ कोण हरलं आणि कोण जिंकलं या खोलात जाण्यापेक्षा असंच युद्ध जे अमेरिकेला गुडघे टेकायला लावलं होतं हे व्हिएतनामचं युद्ध होतं. आणि 8 जून 1972चा तो दिवस होता. बॉम्ब हल्ला झाला व्हिएतनाममध्ये आणि त्यावेळेस त्या बॉम्ब हल्ल्यामध्ये जी मुलगी 9 वर्षाची होती किम फुक, ती त्या बॉम्ब हल्ल्याने क्षतिग्रस्त झाल्यानंतर निर्वस्त्र होऊन पळत होती आणि त्याचा फोटो त्यावेळेस
निक डट नावाच्या पत्रकारांनी काढला आणि सेकंड डेला तो फोटो निर्वस्त्र प्रकारचा फोटो ती पळत असताना आल्याच्या नंतर जगामध्ये चीतू झाली आणि व्हिएतनामचं युद्ध अमेरिकेला थांबवावं लागलं. एवढी ताकद तुमच्या पत्रकारितेमध्ये आहे. पण मी त्याच्या पूर्वी सांगतो तुम्हाला, पत्रकार कसा असायला पाहिजे. निक डटनी फोटो काढल्याच्या नंतर स्वतःच्या अंगावरची कपडे काढली आणि त्या निर्वस्त्र असलेल्या मुलीला घातली. ही संवेदनशील पत्रकारिता त्याच्यामध्ये होती. परंतु तो निर्वस्त्र असलेला फोटो जोपर्यंत समाज माध्यमामध्ये येत नाही तोपर्यंत ते युद्ध थांबत नाही. हा त्याचा सिद्धांतही त्या वेळेला योग्य होता. परंतु समाज म्हणण्यातली स्वतःचं हृदय असलेला, स्वतःची कपडे काढून ते निर्वस्त्र मुलीला देऊन समाजातली संवेदनशीलता जागणारी पत्रकारही आपण असलो पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा सिद्धांत होता. आणि त्यांनी ते दोन्ही सिद्धांत पाळले. आणि व्हिएतनामचं युद्ध आजही इतिहासाच्या पानामध्ये अमेरिकेला त्या ठिकाणी गुडघे थांबावं लागलं. हा इतिहास झाला. मला पुढे जायचंय, कारण राजाभाऊ माझी ट्रेन आहे वंदे भारत, मला वाटलं इतक्या वेळ चालणार नाही. शेवटला आपल्याला विनंती करतो, यापुढेही खबर लहरियासारखे उत्तर प्रदेश आणि MP मध्ये पत्रकारांनो, समाज माध्यमामध्ये आमच्यासारख्या माणसावरती, कुठल्या माध्यमावरती आमच्या समाजातले काही शोधण्याची गरज नाही. कुणाची सेवा करायची असेल तर प्रामाणिकपणे सांगतो, आजही आरक्षण मागणारे आम्ही असू, आमच्याकडे दुर्लक्ष करा. परंतु ट्रायबल भागामध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला जर काही करायचं असेल तर त्या ठिकाणी खूप काही करण्यासारखं आहे. ट्रायबल भाग म्हणजे काय? आदिवासी तो झोपलेला आहे. आणि आमच्यासारखे लोक असतात की जे झोपीचं सोंग करतात. झोपीचं सोंग असणाऱ्या माणसाला उठवणं फार कठीण जातं. परंतु झोपेचं सोंग न करता खरा झोपलेला आदिवासी भाग असेल तर त्याला मात्र आपल्याला न्याय देताना आपली पत्रकारितेचा कस जरी झाला तरी आपल्या जीवनाचं चीज झालं, असं एवढंच मानतो. आपल्याला खूप काही बोलायचं होतं. यानंतर पुन्हा पुढच्या अधिवेशनामध्ये पुढच्या प्रमोशन सहित माननीय मुख्यमंत्र्यांच्या नंतर मला मान मिळाला, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पुढच्या प्रमोशन सहित उत्तरार्धित हा आलेख वाढत परत आमच्या सूत्रसंचालक श्वेताताईला मनपूर्वक शुभेच्छा देतो. इतक्या वेळ कार्यक्रम कसा खेळवायचा ते त्यांनीच शिकावं, त्याबद्दल त्यांनाही टाळ्या द्या. थांबतो. जय हिंद, जय महाराज. धन्यवाद. अतिशय प्रभावी आणि अतिशय महत्वपूर्ण अशी माहिती आपल्या प्रत्येकाचं कौतुक करताना सन्माननीय डॉक्टर ओमप्रकाशजी शेटे सर यांनी या ठिकाणी सांगितली. यासाठी त्यांचे आभार. आणि यानंतर आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी या मंचावरती उपस्थित आहेत महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रामकृष्णजी वेताळ सर. एक विनंती बरं का, आणखी संपलेलं नाहीये. फक्त 10 मिनिटामध्ये शेवटचं मनोगत आहे, यानंतर संपेल. विनंती सगळ्यांनी थांबावं. मी सन्माननीय वेताळ सरांना विनंती करते, आपण आपल्या शुभेच्छा आणि मनोगत व्यक्त करावं. डिजिटल मीडियाचं तिसरं अधिवेशन हे गोव्यामध्ये संपन्न होते. खरं तर पहिलं अधिवेशन शनाची सुरुवात महाबळेश्वर मध्ये झाली आणि तिसरं अधिवेशन या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होते. आणि या अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी गोवा राज्याचे मुख्यमंत्री आदर्श मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत साहेब, त्याचबरोबर त्यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि गोव्यामध्ये अपंगांच्यासाठी अतिशय सुंदर असं काम करतायत ते सन्माननीय फळदेसाई साहेब, ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे अधिवेशन संपन्न होते ते राजामाने सर, ज्यांनी आत्ताच अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन करून गेलेले आयुष्यमान भारतचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य शेटे सर, आमचे सहकारी मित्र सन्मान्य विकासजी भोसले, व्यासपीठावरची सर्वच मंडळी आणि महाराष्ट्र, गोवा आणि अन्य राज्यातून आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे जे पुरस्कारते आहेत, सर्व पुरस्कार्थी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर सगळ्यांचं मनापासूनचं स्वागत करतो. खरं तर आम्ही अगोदर बोलायला पाहिजे होतं, परंतु मुख्यमंत्री महोदयांना आज जो भारतीय जनता पार्टीचा निकाल लागलेला आहे तो निकाल न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीचा लागल्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना अर्जंट जावं लागलं. म्हणून थोडंसं कार्यक्रमाची रचना थोडीशी मागं पुढं झाली. आज भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार निर्माण झालेलं आता आज आपल्याला बघायला मिळते. आज डिजिटल मीडियाच्या बाबतीमध्ये
सन्माननीय वक्त्यांनी अतिशय सुंदरपणे असं मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु एक सामान्य हाडाचा पत्रकार म्हणून ज्यांची ओळख राजा माने सरांची आहे, अशा एका सामान्य पत्रकारांनी डिजिटल मीडियाची स्थापना 3 वर्षापूर्वी केली आणि त्यांच्या सगळ्या टीमनी एकत्रितपणे डिजिटल मीडियाची सुरुवात अतिशय ताकदीनं केली आणि त्याचं वटवृक्ष झालेलं आज आपल्या सगळ्याला बघायला मिळते. या ठिकाणी जवळपास 7 राज्यातले पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. राजा माने सरांच्या सारखा एक आज 60च्या वरती वय असताना सुद्धा युवकांना लाजवेल असं डिजिटल मीडियाचं काम राजा माने सर आणि आमचे विकासजी भोसले यांच्या नेतृत्वामध्ये केलं जाते. त्यांना खऱ्या अर्थानं मनापासूनचे धन्यवाद दिले पाहिजे. खरं तर मी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम करतो. माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती असेल, देशामध्ये गेल्या 12 वर्षामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक योजना गोरगरिबांच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर आणल्या जात आहेत. परंतु त्यातल्या काही प्रमुख योजना ह्या महाराष्ट्र असेल किंबहुना देशातल्या अनेक राज्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी आणल्या गेलेल्या आहेत. मी सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती करेन की या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थानं देशामध्ये इतिहास घडवला आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 2 वेळा शेतकऱ्यांची कर्जमाफी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झालेली आपल्याला सगळ्याला बघायला मिळते. आणि त्याचबरोबर देशामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असणारा शेतकरी बळीराजा पानंद रस्त्याची योजना ही सुद्धा महत्वाकांक्षी योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. किंबहुना शेतकऱ्यांच्यासाठी अनेक उपक्रम महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून राबवले जातात. माझी सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती असेल, केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार, त्याचबरोबर मगाशी इथले मुख्यमंत्री महोदय बी सांगत होते की आम्ही गोपालनसाठी प्रत्येक गायला 150 रुपये पर डे देतोय. किंबहुना आयुष्यमान भारतच्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतोय. अशा पद्धतीचे अनेक सरकार भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये चांगलं काम, लोकांच्या हिताचं काम, अंत्योदयपर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जातंय. हे कुठंतरी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. या ठिकाणी अतिशय सुंदर असं अधिवेशन आपण सगळ्यांनी या ठिकाणी संपन्न केलं. ज्या पुरस्कारार्थींना आज खऱ्या अर्थानं पुरस्कार मिळाला त्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी अनेक भागातले पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनाही मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी. आपलं अधिवेशन संपन्न होत आहे. चुकून संपन्न याचा अर्थ आता समारोप होतोय असा कुणी घेऊ नये. आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब, महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत साहेब हे एक जण हेलिकॉप्टरनं आणि एक जण विमानानं निघालेले आहेत. त्यांचे ऑफिशियली प्रोग्रामही आपल्या पत्रकार मित्रांकडे आलेले आहेत. तरी कृपया सर्वांनी याची नोंद घ्यावी. सन्माननीय माने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपले आणखी पुढची 2 सत्र आहेत, ज्यामध्ये सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांची प्रकट मुलाखत आपण इथे ऐकणार आहोत. आणि याचबरोबर कार्यक्रमाच्या शेवटी अधिवेशनाचा समारोप सुद्धा आपण या सत्रामध्ये अनेक ठरावांना आपण इथे मंजुरी देत अनेक विषयावरती चर्चा करत इथे समारोप करणार आहोत. त्यामुळे कृपया प्रत्येक चर्चासत्र, प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक अशा सत्राला आपण आपली उपस्थिती नोंदवायची. आणखी यानंतर आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते की यानंतर भोजनाची व्यवस्था केलेली, पण त्याच्या आधी कार्यक्रमाच्या उद्घाटनाचा आभार प्रदर्शन इथं होतोय आणि उद्घाटनानंतर आपण अर्धा तास
तासानंतर लगेचच इथे येणार आहोत याची नोंद घ्यायची. आणि उद्घाटनाचं आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी मी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष सागरजी चव्हाण यांना इथे आमंत्रित करते. श्री सागर चव्हाण सर. नमस्कार. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या या तिसऱ्या राष्ट्रीय महाधिवेशनात उपस्थित राहिलेले गोवा राज्याचे लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, त्याचबरोबर गोवा राज्याचे समाज कल्याण मंत्री आदरणीय सुभाषजी फळदेसाई, त्याचबरोबर या उद्घाटन सोहळ्यात उपस्थित असणारे आयुष्यमान भारत योजनेचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे, त्याचबरोबर किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष रामकृष्ण वेताजी. खरं तर या उद्घाटन सोहळ्याला या सर्व मान्यवरांनी अगदी आवर्जून उपस्थित राहिले. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची ज्यांनी शोभा वाढवली ते म्हणजे ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं ते म्हणजे महागौरव पुरस्कार प्राप्त सर्व मान्यवर आणि त्याचबरोबर गोवा आणि इतर 5 राज्यातून उपस्थित असणारे डिजिटल मीडियाचे सर्व पत्रकार बांधव, या सर्वांचं आभार संघटनेचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजा माने सर, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आदरणीय सतीशजी सावंत, त्याचबरोबर गोव्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आपले अनिलजी पाटील सर, या सर्वांच्या वतीने या सर्वांचं या उद्घाटन सोहळ्यात उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार मानतो. धन्यवाद. आभारानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. पण बरोबर 2:30 वाजता आपलं दुसरं सत्र इथे सुरू होणार आहे. त्यामुळे जेवण करून बरोबर 2:30 वाजण्याच्या आतमध्ये आपण सगळ्यांनी इथे येऊन बसावं. या 2:30 वाजण्याच्या सत्रामध्ये मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की एक प्रकट मुलाखत आपण इथे ऐकतोय, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत साहेब यांना आपण इथे ऐकणार आहोत, ज्यांची मुलाखत घेत आहेत संपादक आणि माध्यम तज्ज्ञ आणि आपल्या डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजा माने साहेब. सगळ्यांना पुन्हा विनंती बरं का, 2:30 वाजताच्या आतमध्ये आपण जेवण करून लवकरात लवकर इथे येऊन बसा आणि सहकार्य करा. सर्वांचे पुन्हा एकदा आभार. एक विनंती बरं का, एक मोबाईल इथे हरवलेला आहे, जर कुणाला सापडला तर प्लीज मोबाईल यांचा आहे या सरांचा आपण आणून द्या. विनंती आहे पुन्हा एकदा, जर मोबाईल कुणाला सापडला तर प्लीज मोबाईल आणून द्या. नथिंग